या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आरोग्य यंत्रणा सक्षम करण्यासाठी आता पालकमंत्री मैदानात। मुख्यमंत्र्यांच्या स्वागताला कुणकेरी सज्ज आणि लोटांगण घाली तो गाई। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील माणगाव खोऱ्यातील अंजिवडे गावात 2100 मेगावॅट क्षमतेच्या हायड्रो इलेक्ट्रिक वीज निर्मिती मेगा प्रकल्पाला मंजुरी मिळाल्याची माहिती मिळते। 140 हेक्टरवर क्षेत्रात हा प्रकल्प होणार असल्याचं समजतंय। अदानी ग्रीन एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीला मिळालेला हा प्रकल्प पंप स्टोरेज या प्रकारातील आहे। यासाठी वाशी गावच्या माथ्यावर असलेल्या पाटगाव धरणाचं पाणी 2 मोठ्या पंपांद्वारे अंजिवडेतील वाशी या गावात उभारल्या जाणाऱ्या धरणात सोडण्यात येणार असल्याचं कळतंय। कोकण साध लाईव्हला सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या प्रकल्पासाठी अद्याप जमिनीचं भूसंपादन झालेलं नाही, तसेच वन जमिनीचं हस्तांतरण झालेलं नाही अशी ठोस माहिती मिळते। दरम्यान या सगळ्या प्रकाराबाबत कमालीची गुप्तता पाळल्याचं दिसून येत आहे। संबंधित विभागांकडे याबाबत ठोस अशी माहिती उपलब्ध नाहीये। एवढी गुप्तता कशासाठी असा प्रश्न आता निर्माण होऊ लागलाय। याबाबत कोकणवासियांकडून संतप्त प्रतिक्रिया उमटताय। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्हचं YouTube चॅनल। एवढा सर्वांना माहीत आहे की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी नेविडेच्या या कार्यक्रमाला 4 डिसेंबरला सिंधुदुर्ग किल्ला, त्याचबरोबर राजकोट आणि तारकर्ली अशा एकत्रपणे या ठिकाणी कार्यक्रमाला येत आहे। वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम आहेत। राजकोट जो किल्ला आहे त्या किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा एक पुतळ्याचं अनावरण करणं आणि त्याचबरोबर नंतरच्या काळामध्ये नेव्ही डे साजरा करणं हा जो तारकर्लीचं असणारं MTDCचं जे स्थान आहे त्याच्याबरोबर समोर समुद्रामध्ये सिंधुदुर्ग किल्ला असेल किंवा सिंधुदुर्ग किल्ल्यावरती लाईटिंगचं असणारं वेगळ्या पद्धतीचं एक प्रात्यक्षिकं असतील। या सगळ्या गोष्टी सिंधुदुर्गवासी असतील आणि अनेक मंडळी यांच्यासमोर करण्याचं नेव्हीने आणि शासनाच्या माध्यमातून योजलेलं आहे। आणि त्या कार्यक्रमाची तयारी ही अत्यंत चांगल्या प्रकारे झाली पाहिजे या दृष्टिकोनातून संपूर्ण प्रशासनातील अधिकारी, कलेक्टर साहेब असतील, जिल्हा परिषदचे CO असतील, PWD डिपार्टमेंट असेल, MTDC असेल आणि त्याचबरोबर शासनाची विविध महसूल खातं असेल, या सगळ्यांनी मिळून हा कार्यक्रम यशस्वी होण्याच्या दृष्टिकोनातून काही नियोजन करावं लागेल। खरं तर संपूर्ण भाग जो आहे तुम्हाला सर्वांना माहिती आहे की थोडासा दाटीवाटीचा असल्यामुळे त्यावेळेला सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून योग्य प्रकारे उपाययोजना करणं हेसुद्धा तेवढंच गरजेचं आहे। नागरिक या ठिकाणी जे येणार आहेत त्या येणाऱ्या नागरिकांना सुद्धा त्यांची कोणतीही गैरसोय होऊ नये या दृष्टिकोनातून सुद्धा प्रयत्न करणं हेही तेवढंच गरजेचं आहे। त्यामुळे मल्टीटास्क असं नियोजन करणं हे अत्यंत गरजेचं आहे। आणि म्हणून गेली काही दिवस सर्व मंडळी, प्रशासनातील सर्व अधिकारी असतील, सर्वजण त्यांच्या पद्धतीने प्रयत्न करतात की कार्यक्रम अत्यंत यशस्वी व्हावा। या संदर्भातली तशी माहिती नाही, परंतु आदरणीय पंतप्रधान या कार्यक्रमाला तर येणारच आहे। परंतु त्याचबरोबर आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री अजितदादा, त्याचबरोबर आदरणीय नारायण राणे साहेब दादा अशी सर्व मंडळी या कार्यक्रमाला
100% उपस्थित राहणाऱ्यांपैकी ही सर्व मंडळी आहे. पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्री सुद्धा येणार. कार्यक्रम सर्वसामान्य जनतेसाठी आहे. दांडी असेल किंवा कारगिल तिकडचा जो भाग आहे त्या ठिकाणी तशी व्यवस्था जी आहे व्यवस्था करण्याचं काम केलं आणि आवश्यक असणारी सर्व हेलिपॅड जे आहे त्याची रचना केलेली आहे. जवळजवळ 3 ठिकाणी हेलिपॅडचे टोपीवाला आणि बाकी तारकर्लीच्या इथे आणि त्याचबरोबर चिपी विमानतळ जे आहे अशा वेगवेगळ्या ठिकाणी आवश्यक असणाऱ्या सगळ्या व्यवस्था ज्या आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. आता बातमी कोकण 7 लाईव्हच्या इम्पॅक्टची. कोकण 7 लाईव्हनं सिंधुदुर्गच्या आरोग्य यंत्रणेचं पोस्टमार्टम केल्यानंतर प्रशासनाला जाग आली. आमदार, खासदार, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी याची दखल घेतल्यानंतर आता थेट पालकमंत्र्यांनीच शासकीय मेडिकल कॉलेजला भेट दिली. आरोग्याच्या प्रश्नावरून पालकमंत्री आक्रमक झाले. डीन सुनीता रामानंद यांच्यावर पालकमंत्री भडकले. जिल्हा आरोग्य यंत्रणा सुधारण्यासाठी टेम्पररी भरती करा, पैसा कमी पडू देणार नाही अशा सूचना दिल्यात. पाहुयात नेमकं काय घडलं शासकीय मेडिकल कॉलेजमध्ये. 2 गोष्टी आहेत ना आपल्याला डबल मुद्दा आहे. तुम्ही 2 गोष्टी क्लिअर एकदम. तुम्ही माझ्याशी बोलताय एवढं पहिल्यांदा लक्षात ठेवा. आणि मी लोकांसाठी बोलतोय, मी माझ्यासाठी बोलत नाही. ज्या दिवशी त्या दिवशी आपला विषय ज्या दिवशी झाला त्या दिवशी काय क्लिअर कट विषय झाला ताब्यात घेणे, त्याच्यानंतर तुम्ही तिथे काम करू शकता, अन्यथा आम्हाला काम होत नाही. नाही असं तुम्ही सांगितलं, मग आता घेतलं पाहिजे. किती दिवसात कम्प्लीट करणार आणि कामाला सुरुवात मग किती दिवसात आता होणार कधी कम्प्लीट? सर सुरुवात ऑलरेडी आम्ही ती घेतलेली आहे आणि तिथे अनालिसिसचं जे डिपार्टमेंट असतं ते आम्ही सेट करायला सुरुवात ते जाणलं त्याच्यावर. मी काही माझा एवढा सोपा प्रश्न आहे. तुम्ही कलेक्टर सर तुम्ही सांगा माझ्या प्रश्नाला थोडंसं अजून सोप्या पद्धतीने सांगू शकता का? नाही माझं म्हणणं तसं नाही. ज्याच्यासाठी जागा 2 दिल्या गेल्या ना बरोबर, ते कधीपर्यंत त्याचं ऑपरेशनल. सर त्याची ऑलरेडी दे आर इन ऑपरेशनल. मगाशी मला दोघांमध्ये फरक आहे की सर ऑपरेशनल ते आम्ही वापरत आहे सर. सर तिथं ओटी नाही चालू केली. अॅनास्थेशियाच्या डिपार्टमेंटसाठी ती जागा आम्ही आता ऑपरेशनल घेतलेली आहे. ती जी जागा आम्हाला कमी पडली ती आम्ही घेतलेली आहे. काम झालं झालं सर. लेक्चर हॉल पण एक होता, तो आम्ही तिथे ते स्टेज वगैरे घालून जायचं ठरवलं. ते स्टेज वगैरे घालून मिळालेलं आहे आम्हाला आणि ते पण कार्यान्वित आहे. ते पण आम्ही वापरतो. हे 2 तिथे महत्त्वाचे होते. त्याच्या व्यतिरिक्त दोघांचे व्यतिरिक्त 25 लाखाचं आम्हाला औषध वगैरे द्यायचं चालू होतं, तर ते देत आहे. आम्हाला ऑलरेडी 12.5 लाखाचं औषध दिलेलं आहे आणि जसं जसं रिक्वायर्ड आहे तसं ते देत. म्हटलं जातं सर्व ठिकाणी, मी इथलं नाही म्हणतोय, सर्व जनरल असं सगळ्या ठिकाणी एखादा काहीतरी काही घडलं तर म्हटलं जातं तर निदान या जिल्ह्यामधली काय परिस्थिती, तर या जिल्ह्यामध्ये सर्व औषधं आपल्याकडे अवेलेबल आहे. दोन्ही ठिकाणी बरोबर, दोन्ही ठिकाणी अडचण येणार नाही. मी जसं सांगितलं तसं प्रत्येक महिन्याला, आठवड्याला का 15 दिवसाला याचा रिव्ह्यू कोणीतरी वरिष्ठांनी घेतला पाहिजे. आपण मी जसं म्हटलं बरोबर, आपण रिव्ह्यू घेताय आणि तशी तुमची मला त्यांचं नको, मला तुमच्याकडून काय खात्री यावी की कोणतीही गोष्टीची कमतरता नाही. पण जिल्हा नियोजनमधला आपण असं म्हटलं की कितीही पैसे लागले तरी तुम्ही त्याच्यासाठी वापरा. हे आपण सांगितलं ना, त्याचा अर्थ काय की मी काय औषधं घेऊ शकत नाही, मी काय करू शकतो, रिलीज करू शकतो पैसे. तर आपण त्या संदर्भातले आदेश दिले, त्यांना पैसे घेतोय तर अशी परिस्थिती नाही बरोबर. आणि ह्याच्यानंतर सुद्धा ही होणार नाही, त्याची तुम्ही तुमची सगळ्यांची ही सामूहिक जबाबदारी असणार आहे एवढं फक्त लक्षात. पुढचं आपलं त्यांची बोलणं झालं म्हणजे मशीन वाईज बोला, कोणती मशीन
कसं सांगतो आढावा म्हणजे काय, आपण बघलं का टाइमपास करायला बघतो. एक्सरे मशीन आहे, ही मशीन आहे, याला हे आहे, याला हे नाही, असं मला सांग. आपलं तसंच नाही. कचरवाडा सरांचं पत्र आलं की ही पदं यावर्षी मंजूर करता येणार नाहीत. काही मी त्यांचं म्हटलंच नाही. मी काय म्हटलं, आमच्याकडे पॅन्डेमिक आहे असं गृहीत धरून चालू आहोत, बरोबर ना. एखाद्या कुठून तरी सुरुवात झाली पाहिजे याची चर्चा झाली ना. तुम्ही त्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये कसं भरायला पाहिजे टेम्पररी म्हणून भरा. साहेब आपण काय म्हटलं होतं यामध्ये एकदम क्लिअर कट असं म्हटलं, तुम्ही थोडंसं दोघांनी त्याच्यामध्ये हे करा. काय होतंय माहितीये का, इथे सगळे ना, मग तुम्ही मागणी कशाला करता आमच्याकडे. पैसे मशीन जर वापरायला नाही, हे नाही तर मागणी कशाला करतो आपण. माझं म्हणणं कसं होतं त्याच्यामध्ये एकदम क्लिअर कट काय की एखादी गोष्ट आपल्याकडे आहे, याला आम्हाला मेंटेन करायचं आहे आणि मग त्याच्यासाठी काय हे लागेल ना त्याच्यासाठी ते करू आम्ही. त्याच्यासाठी लागणारी ज्या व्यवस्था आहेत टेम्पररी त्याला 11 महिन्यासाठी 10 महिन्यासाठी आपण घेतोच की त्याच पद्धतीने घ्या असंच सांगितलं होतं आपण. आपण हे त्या दिवशी म्हटलं ना, आपण रोज याची चर्चा करतो. एक कागद माझ्या हातात आहे ना, हा प्रिंटआउट आहे ना, हा रोजचाच आहे हो. म्हणजे त्याच्यात काहीच नवीन नाही. ही पदरिक्त ही पदरिक्त ही फॉर्मॅटच आहे, 100% हा फॉर्मॅट आहे तयार केलेलं. मला आता सांगा कोणती मशीन आणि कोणता माणूस, चला तेवढं जाणं म्हणजे काय होईल जाहीरपणे लक्षात येईल ना. आणि जे पत्रकार लिहितात ना त्यांना पण सांगा, तुम्ही पण जरा वर्तमानपत्रांमध्ये लिहा की टेम्पररी पदं भरण्याची व्यवस्था आहे. त्यासाठी मी पत्रव्यवहार केला होता. मी पत्रव्यवहार नाही, स्वतः जाऊन तुम्ही ऐका माझी गोष्ट. पत्रव्यवहार तो शासनाची करता ना तुम्ही. आम्ही आमच्या जिल्ह्यापुरता आपण विचार करू, आम्ही आमच्या जिल्ह्यापुरता विचार करू. आपण टेम्पररी भरू ती पदं. आणि काय आपण काही इनलिगल काहीच करत नाही. बैठकीत असा इथली असणारी गरज लक्षात घेता बैठकीमध्ये अशा संदर्भातला निर्णय झाला आणि त्या ते करून टाकायचं शासनाला की अशा ज्या पद्धतीचा निर्णय घेतला शासनाने म्हणून की असं करू नये म्हणून. शासनाने म्हणावं असं करू नये. शासन काय आम्ही जाऊत नाही शेवटी. त्यांनी म्हणावं की असं म्हणण्याचा तुम्हाला अधिकार नाही म्हणून. म्हटलंय की कधी मी टेम्पररी म्हणतो मंजूर करू लिहिलं त्याच्यामध्ये दाखव. पगार त्यांना द्यायचा नाहीये, अनुदान तिथूनच आहे. पगार त्यांनी द्यायचा नाही ना. आम्ही करू ना आमच्या इथून काय व्यवस्था करायची ती आम्ही आमच्या इथल्या जिल्हा नियोजन मधून करू. आम्ही आमच्या असणारा जो काही निधी आहे ना तो कशातून कुठे काय कसा वजा करायचा ना ती आमची जबाबदारी आहे. आम्ही करू तिथे नाविन्यपूर्ण मधून आम्ही करू. आरोग्य व्यवस्था जी आहे ना ती सुदृढ करायला पाहिजे. ही सिंधुदुर्गाची जर गरज असेल तर जिल्हा नियोजनचे सगळी मंडळी ठरवतील ना काय करायला पाहिजे किंवा काय नाही. सर्व लोकप्रतिनिधी आहेत ना इथले, सगळे ठरवतील. आम्हाला याच्यामध्ये 20% आहेच ना प्रोव्हिजन आहे त्याच्यामध्ये का नाही आहे ना. प्रत्येक विषयामध्ये 20%ची प्रोव्हिजन आहे. तुम्ही नाविन्यपूर्ण करू शकता. आम्ही करू नाविन्यपूर्ण त्याच्यामध्ये. हे नाविन्यपूर्णच आहे. आरोग्य वाचवण्याची काही लोकांची गरज नाहीये का. हे का म्हणत असतील डॉक्टर साहेब लक्षात घ्या की त्यांना त्याचे पैसे द्यावे लागतील. बरोबर आहे की नाही. आम्हाला मिळालेला जो आउटले आहे ना त्याच्यातून करू दे ना आम्हाला. त्या दिवशी असंच ठरलं. तुम्हाला कदाचित म्हणजे त्याच्यामध्ये तुमचं म्हणणं वेगळं झालं असेल वाटतं तिथे. आम्ही करू ना साहेब. रस्ते हे ते याची तर गरज आहेच, त्याच्याबद्दल दुमत नाही. पण आरोग्याने काय काय होतं इथे. माझं तर म्हणणं आम्ही आता येताना आता रणजितला मी हे सगळं बघायला सांगितलं होतं. याच्यावरून एक लक्षात काय येते इथे पॅथॉलॉजी पण नाही. तुम्ही डायरेक्ट बाहेर घेऊन देतात जे कोण घेऊन देतात. पॅथॉलॉजी तयार करायला पाहिजे. स्वतःची आपली पॅथॉलॉजी तयार करा. काय लागतं त्याच्यामध्ये त्याला पण डॉक्टर्स लागतात. हे सगळं याच्यातूनच करायचं. शेवटी काय होईल येणार कशावरती की आम्ही जो आउटले वेगळ्या पद्धतीने वापरला येऊ दे ना. महाराष्ट्राला कळू दे तरी. महाराष्ट्राला कळू दे की ही सगळी वाईट एकदम सिस्टीम सुरू होईल साहेब. इथून सुरू करा. पूर्ण महाराष्ट्रालाच गरज आहे. ठीक आहे. माझ्या आपल्या सिंधुदुर्गासाठी गरज नाहीये, संपूर्ण महाराष्ट्राची गरज आहे. ह्या लोकांनी केलं या लोकांनी केलं होईल ना साहेब. माझं तर स्वतःचं मत आहे काय म्हणजे आता आहे ना कोणालाही विकास कामासाठी पैसे द्यायची गरज नाही. जर रस्ते आणि यांच्यासाठी ना जवळजवळ 1600 ते 1800 कोटी रुपये इथे खर्च झाले ना ते आयुष्यात कधी झाले नसतील. एवढ्या वर्षाच्या 75 वर्षांमध्ये झाले का तपासून घ्या. हे पैसे वापरा ना. म्हणजे
आरोग्य तरी सुदृढ होईल ना या जिल्ह्याचं. एकदा सिस्टीम तयार झाली ना की त्याच्यातून फायदा होईल ना त्याच्यावर. आता रोज काहीतरी तुम्ही बरेच काय झालं त्याला आम्हाला लोक शिवाय द्यायला वाचता तर नाही सर पेपर काय होईल लोकांनी माहिती आहे ना. कलेक्टरला असं घेऊन जाऊ शकता तुम्ही लोकांनी. सामान्य माणसाचं काय करता दिलं ना. चूक काही नाहीये त्यांची लिहिणाऱ्यांची. पण आपण आता तयारी केली पाहिजे. तुम्हाला मिळालं आयुष्य तुम्ही तयार करा. हे यंत्रणा सुधारली पाहिजे असं तर बघा. निदान सुदृढ करा या सगळ्या व्यवस्था. आणि असून नाही करत ना. मेडिकल कॉलेज आम्ही गोवा मेडिकल कॉलेज वरती डिपेंड आहोत ना. हे पण तेच झालं पाहिजे ना. तसंच झालं पाहिजे असं अपेक्षित आहे ना आपल्याला. इथून मुंबईलाच पाठवतो ना आपण लोकांना. मग दुसरं काय आहे तिथे. इथे वेगळं काय मेडिकल कॉलेज आहे तेच आहे ना. मग इथे ही व्यवस्था तर तयार करायला पाहिजे ना आपण. त्याच तरतुदी 100% होणार नाही परंतु त्या दिशेला तर जाऊ आपण. करायला पाहिजे आपण. इथे दुसरं करा डॉक्टर साहेब. पण तुम्हाला काय करायला पाहिजे. कोणतीही गोष्ट तयार करत असताना बघा 2 गोष्ट काय करायला लागते. तुम्ही टेक्निशियन्स पहिल्यांदा आयडेंटिफाय करा. तुम्हाला उद्या जर एक्सरे टेक्निशियन हवा आहे बरोबर आहे ना. तर तुम्ही एक्सरे टेक्निशियन कुठून आणू शकता कोण येऊ शकतं हे आयडेंटिफाय करायला. अजून कोणती गोष्ट अजून कोणत्या गोष्टी आम्ही सगळ्या जिल्ह्यात म्हणतो ना. मला काय रुग्णालयासाठी तरी गोष्ट ज्या ज्या पूर्ण व्यवस्था आहे त्या सगळ्या जिल्ह्यासाठी असणारी व्यवस्था आहे बरोबर ना. जिल्ह्यामध्ये असणारी जिल्हा नियोजनमध्ये ज्या ज्या मशिनरीज ज्या ज्या अवेलेबल करून दिल्या त्या सगळ्या रन करण्याच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी लागणारी व्यवस्था. की आज तुम्ही जर बोललात 1 कोटी तर 1 कोटी बरोबर. तुम्ही उद्या जर सांगितलं सगळी चौकशी करून 2 कोटी रुपये लागतील चौकशी करून. म्हणजे असं नाही कारण आज आपल्याकडे कदाचित माहिती नसेल किंवा काय तेच म्हटलं तरी सुद्धा आता यांनी सांगितलं ना म्हणून तर यांना नाही माहिती. मग जर तसंही वाटलं तर जेवढे पैसे त्याला लागणार असतील ना तेवढे अवेलेबल करून देणार. नाहीतर काय होणार नाही साहेब. त्या दिवशी एकच म्हटलं होतं आता 1.5 होणार आहे तर आम्ही त्यामुळे आम्ही थोडी पाठी आलो होता. पाठी यायचं नाही अभ्यास करतो आणि पूर्ण इव्हॅल्युएट करा आणि मग ते पैसे त्याला लागणारं सगळं पूर्ण करून ते पूर्ण त्याच्यामध्ये करायला पाहिजे. आता ही पॅथॉलॉजी पण चालू झाली पाहिजे ना. त्याची चर्चा काय होते. इथे पेशंट आला की त्याला सांगतात तुम्ही जा बाय. हे माहिती आहे का तुम्हाला. माहिती आहे ना. मग आपल्याला त्यात बदल करायचा आहे म्हणून आपण बसलो. मॅडम मी म्हणतोय काय माहिती आहे का पॅथॉलॉजी चालली पाहिजे. जनरल गरज काय नाही इथली तर पॅथॉलॉजी चालली पाहिजे. हे जेव्हा आम्ही म्हणतोय ना तर तुम्ही रिक्वायरमेंट जी सांगता ना ती एवढी मोठी रिक्वायरमेंट आहे ना ती कधीच फुलफिल करू शकणार नाही सध्या तरी. मॅडम ते आत्तापणा सूची आहे हो. तुम्ही आम्हाला वेळे समजू नका. ऐका माझी गोष्ट आम्हाला वेळे समजू नका तुम्ही. ही आस्थापना सूची आहे ना ही शासनाने तयार केलेली सूची आहे. मी काय म्हणतोय माहिती का तुम्हाला. तुम्ही काय करताय माहिती का दरवेळेला काय करता माहिती का जी गोष्ट होणार नाही ना त्याच्यावरती बोट ठेवता. मी उगाच बोलत नाही मी या सगळ्या गोष्टी. मी दुसऱ्यांदा इथे आलो याचं कारण काय माहितीये का जी नाही होणार ना त्या गोष्टीवरती तुम्ही बोट ठेवता. जी होणार आहे त्याच्यावरती बोट ठेवा. मी 10 वेळा सांगितलं जागा नाही आमच्याकडे ते होणार नाही. तर आपण ठरवलं ना की इथे असणारे सगळ्या वास्तू आहेत त्या रिकाम्या करा हे करा. झालं ना बरोबर. 3 वर्ष आम्ही याच गोष्टी ऐकतोय. या गोष्टीवरती चर्चा करत होतो. पण शेवटी काय झालं तो फिरला त्यांनी पाहिलं हे ओपन करता येतं इथे भंगार पडलाय तिथे हे झालं. लोकांनीच सांगितलं आम्हाला प्रॉब्लेम काय म्हणून सांगितलं पॅथॉलॉजी म्हणतोय तर पॅथॉलॉजी 4 माणसांनी ती कशी चालू करायची तर तुमचं स्किल आहे तर चालू करा. बाकी काय झालं. आता आपण काय करायला त्याला कशी माणसं द्यायला पाहिजेत तर ते बघा. तुम्ही बोला त्यांच्याशी आणि त्यांना सांगा जी 4 प्रमुख माणसं पाहिजेत ना ती पाहिजे कोणत्याही पडली. रोज काय होतं रिले की माहितीये रोज लोकांना हे लोक बाहेर पडवतात. बाहेरच्या लोकांना मला माहिती हे खोटं आहे ना. पण चुकीचं काम आहे. शासनाची एवढी मोठी यंत्रणा आहे आणि आम्ही असं करतोय हे चुकीचं आहे ना. जीव असा जळतो ना आमचा पण की असं कसं काय होऊ शकतं. या सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्या पूर्ण स्वतःचे एफर्ट्स टाकले पाहिजेत ऍज अ जिल्हाधिकारी म्हणून. यांच्यावरती कंट्रोल म्हणून ना पूर्ण या व्यवस्था चालू झाल्या पाहिजे एका महिन्यात कोणत्याही परिस्थितीमध्ये. आता बघा मला त्या दिवशी ज्या तुमच्या रिक्वायरमेंट होत्या त्या रिक्वायरमेंट प्रमाणे काय की आता हे किती वर्ष आपलं 3री बॅच आहे. 3री बॅचला कोणतीही अडचण नाही हे आता क्लिअर झालंय ना. सगळी अर्थव्यवस्था लोन्स घ्या काही करा.
आपल्याला पैसे द्यायला तयार आहे. पण होत आहे काय ते सिस्टीम कुठेतरी रन व्हायला कमी पडते. त्यामुळे हे सगळं कागदावरती जरासं आलं पाहिजे. विद्यार्थ्यांचे होणारे हा मेडिकल स्टुडंट्स आहेत त्यांना चांगल्या वातावरणामध्ये शिक्षण त्यांनी घेणं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. कोकण 7 लाईव्हची बातमी म्हणजे इम्पॅक्टची हमी. याचाच प्रत्यय पुन्हा एकदा आला. कोकण 7 लाईव्हनं जिल्ह्याच्या आरोग्य यंत्रणेची दैना समोर आणल्यानंतर प्रशासन खडबडून जागं झालं. स्वतः पालकमंत्र्यांनी याची दखल घेत शासकीय मेडिकल कॉलेजला भेट दिली. आरोग्य यंत्रणा सक्षम करण्यासाठी डीनना सूचना दिल्यात. याबाबतचे अधिक अपडेट जाणून घेऊयात आमचे कुडाळ करस्पॉन्डंट प्रसाद पाताडे यांच्याकडून. प्रसाद, काय सूचना दिल्यात पालकमंत्र्यांनी? सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आरोग्याचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनत चालला होता आणि याच प्रश्नावरती दैनिक कोकण 7 असेल किंवा कोकण 7 लाईव्ह चॅनल असेल याच्या माध्यमातून पोस्टमॉर्टम करण्यात आलं. जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा आहे त्याबाबतचे जे समस्या आहेत त्या दैनिकाच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून मांडण्यात आल्याने आज पालकमंत्री रवींद्र चव्हाण असतील यांनी तातडीनं सिंधुदुर्ग जिल्ह्यात दाखल होत जिल्ह्याच्या आरोग्याच्या प्रश्नासंदर्भात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सिंधुदुर्ग येथे तातडीनं बैठक बोलवली आणि या आढावा बैठकीत सुरुवातीलाच ताकीद देताना पालकमंत्री म्हणाले, तुम्ही मला माहिती देता एवढं लक्षात ठेवा, अशी सुरुवात करत आक्रमक पवित्रा जो आहे तो आपला पालकमंत्र्यांनी या बैठकीदरम्यान दाखवला. आणि आढावा बैठक घेत असताना जिल्हा शल्य चिकित्सक असतील किंवा अधिष्ठाता सुनीता रामानंद असतील यांच्यामध्ये असलेले अंतर्गत वाद होते ते सुद्धा समोर आलेले पाहायला मिळाले. तुम्ही भरती प्रक्रिया का राबवत नाही, मी बसलोय ना असं सांगत तातडीनं तुम्हाला पैशाची गरज पडेल तर DPTCतून आपल्याला निधी दिला जाईल, CSRची काळजी करू नका असं पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी सांगितलं. तर औषध तुटवडा पाहायला मिळतोय. औषधाची परिस्थिती काय आहे, जर ही परिस्थिती सुधारत नसेल तर मला आठवड्याला याचा जो आढावा आहे तो मला देत चला. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाबाबत कोणतीही जर तक्रार येत असेल ती खपवून घेतली जाणार नाही अशी सक्त ताकीदसुद्धा जी आहे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी या ठिकाणी दिली. उद्या पासून मला सर्व जी मेडिकलची जी व्यवस्था आहे ती सुरळीत हवी आहे. रिक्त पदांवरती तातडीनं जी आहे ती भरती प्रक्रिया राबवा. महाराष्ट्रामध्ये जर पेंडेमिक परिस्थिती येत असेल आणि तातडीनं जर भरती प्रक्रिया होत असेल तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातही अशा पद्धतीनं जी भरती प्रक्रिया आहे ती राबवण्यामध्ये काय गय आहे असा प्रश्नही त्यांनी या ठिकाणी उपस्थित करत तुम्ही भरती प्रक्रिया राबवा असं आदेश या ठिकाणी जे आहेत ते पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिले. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये कोणत्या मशिनरीज आहेत त्याची मला माहिती द्या, तज्ज्ञ उपलब्ध आहेत का त्याचाही आढावा या ठिकाणी घेतला. तर तातडीनं त्याचे तज्ज्ञ जे आहेत त्याचीही भरती प्रक्रिया राबवा असे आदेश या ठिकाणी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिलेले पाहायला मिळाले. तर याच दरम्यान ज्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे डॉक्टर असतील यांच्याशी त्यांनी चर्चा केलेली पाहायला मिळाली. तर एक धक्कादायक बाब समोर आली. औषधाबाबत माहिती देताना सुनीता रामानंद यांनी सांगितलं की औषध पुरवठा आहे जो पुरवठा आहे तो चांगला सुरळीतपणे सुरू आहे. औषध साठा आहे तोही मुबलक प्रमाणात आहे. मात्र ज्यावेळी जिल्हा शल्य चिकित्सक जे श्रीपाद पाटील आहेत यांनी आपला जो कर्मचारी वर्ग आहे या ठिकाणी दाखल केला त्यावेळी एक बाब समोर आली की औषध पुरवठाही नाही आहे. तर दुसरीकडे जे जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात जे रुग्ण दाखल केले जातात यांना वारंवार असेल ते कोल्हापूर CPR असेल किंवा गोव्यामध्ये जे शासकीय वैद्यकीय बांबोळीचं जे हॉस्पिटल आहे या ठिकाणी रेफर करण्याची जी संख्या आहे ती मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाली असं या ठिकाणी या बैठकीत निदर्शनास आलं. तर तातडीने जे आहेत अशा पद्धतीने जर रेफर करण्याची जर प्रक्रिया मोठी असेल तर ती थांबवली पाहिजे. त्यासाठी आरोग्य यंत्रणा जी आहे ती सुरळीत केली पाहिजे. यासाठी जिल्हाधिकारी तुम्ही याची जबाबदारी घ्या असे आदेशही या ठिकाणी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिलेले आपल्याला पाहायला मिळतात. मात्र या दरम्यान माध्यमांशी चर्चा करण्यासाठी पालकमंत्री रवींद्र चव्हाण तयार झाले नाहीत. मात्र वैद्यकीय महाविद्यालय असेल, जिल्ह्यातली आरोग्य यंत्रणा असेल ही सुरळीत करण्याची जबाबदारी माझी आहे असं सांगत पालकमंत्र्यांनी माध्यमांशी बोलण्याचं जरी टाळलं असतं तर याच दरम्यान आपल्याला पाहायला मिळतं की या बैठकीने तरी का होईना सिंधुदुर्ग जिल्ह्याची आरोग्य यंत्रणा सुधारेल हे नक्की या ठिकाणी पालकमंत्र्यांनी या आजच्या बैठकीदरम्यान सांगितलेलं आहे. मात्र ही सर्व जी बैठक आहे ही संपल्यानंतर रणजित देसाई आहे या जे माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष राहिले त्यांच्याकडे या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची ती जबाबदारी आहे. काय कमी आहे, काय हवं असेल ते तुम्ही मला सांगा, मला कळवत चला असे आदेशही त्यांनी या ठिकाणी रणजित देसाई यांना दिलेले आहेत. या बैठकीला जिल्हाधिकारी उपस्थित होते, माजी खासदार निलेश राणे असतील हेही या ठिकाणी उपस्थित होते, जिल्हाध्यक्ष होते,
तत्कालीन युवा मोर्चाचे भाई सावंत असतील तेही या ठिकाणी उपस्थित होते बैठकीला. यामध्ये पत्रकारांनी जो प्रश्न होता, जो आरोग्याचा प्रश्न मांडला आहे, त्यालाही साजेशी उत्तरं आरोग्य विभागाकडनं आली पाहिजे असेही आदेश या ठिकाणी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिले गेलेले पाहायला मिळत आहेत. कॅमेरा पर्सन साहिल बागवेसह प्रसाद पातळे, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सिंधुदुर्ग. धन्यवाद प्रसाद, आपण दिलेल्या या माहितीसाठी. पालकमंत्र्यांनी यावेळी जरी माध्यमांशी बोलण्यास नकार दिला असला तरी प्रत्यक्ष कृतीतून कामाला सुरुवात केली आहे. त्यामुळे आता तरी जिल्ह्याची आरोग्य यंत्रणा सक्षम होतील अशा आशा पल्लवित झाल्या. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टी दे रिफ्रेश हमी. गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत 30 नोव्हेंबरला सिंधुदुर्ग जिल्ह्यात देवदर्शनासाठी येणार आहे. सावंतवाडी तालुक्यातील कुणकेरी गावात डॉक्टर प्रमोद सावंत यांचं कुलदैवत आहे. कुलदैवत श्री भवानी माता आणि श्री भावई तसेच पुण्यभूमी माणगाव दत्त मंदिर इथं ते देवदर्शन घेणार आहे. सावंत भोसले परिवाराकडून त्यांचं कुणकेरीत जंगी स्वागत केलं जाणार आहे. मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत 30 नोव्हेंबरला सकाळी 10:30 वाजता कुलदैवत श्री भवानी मातेच्या दर्शनासाठी कुणकेरी इथे येणार आहेत. समस्त सावंत भोसले कुटुंबियांचं कुलदैवत कुणकेरी इथे आहे. या दरम्यान श्रीदेवी भावई कुणकेरी मंदिरामध्ये दर्शन घेतील. कुणकेरी भवानीवाडी येथील भवानी मंदिरामध्ये ते येणार आहेत. डॉक्टर प्रमोद सावंत यांचं कुलदैवत असल्यानं ते किंवा त्यांचे कुटुंबीय यापूर्वी दर्शन उत्सवाच्या निमित्तानं इथं आलेले आहेत. गोवा राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हे कुणकेरी इथे येणार असल्यानं सावंत भोसले परिवारानं त्यांचं जंगी स्वागत करण्याचं नियोजन केलंय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आ आई येस ब ब बदक क क कणीदार ख ख खमंग ग ग गोकुळ अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. दक्षिण कोकणचा पंढरपूर म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या सावंतवाडी तालुक्यातील सोनुर्ली येथील श्रीदेवी माऊलीचा वार्षिक जत्रोत्सव मंगळवार आणि बुधवारी थाटात पार पडला. जिल्ह्यासह गोवा, कर्नाटक राज्यातील हजारो भक्तगण श्रीदेवी माऊली चरणी नतमस्तक झाले. मंगळवारी सकाळपासूनच देवी माऊलीच्या जयघोषात हजारो भक्तगणांनी देवीचं दर्शन घेतलं. भक्तांच्या मांदियाळीत कोकणची पंढरी दुमदुमून गेली होती. लोटांगणा घालितो गाई तुझ्याच चरणावरी, लोटांगणा घालितो गाई तुझ्याच चरणावरी. सोनुर्लीची माऊली माय माझी सोनुर्लीची माऊली, सोनुर्लीची माऊली माय माझी सोनुर्लीची माऊली. माझी माऊली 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 माझी माऊली.
दक्षिण कोकणचं पंढरपूर समजला जाणारा सोनूरला जत्रोत्सव आज होतोय. आपण बघतोय की लोटांगणाची जत्रा म्हणूनही प्रसिद्ध आहे आणि मोठ्या संख्येने संपूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा या अनेक राज्यातून भाविक जे आहेत आलेले पाहायला मिळतात. ही जी गर्दी आहे कोकणामधली सगळ्यात महत्त्वाची यात्रा जी आहे यात्रा समजली जाते आणि अशावेळी आपण बघतो की लोटांगणाची प्रसिद्ध जत्रा खरं तर तब्बल 8 ते 10 हजारापेक्षा जास्त भाविक आज लोटांगण घालणार आहे आणि रात्रीचे जवळपास 12 वाजलेले आहेत. चोख पोलीस बंदोबस्तामध्येही यात्रोत्सव सुरू झालेला आहे. फार मोठी गर्दी, कोरोनानंतर हे 3-4 वर्ष असल्यानंतर मोठी गर्दी जी आहे ती पाहायला मिळते. इथे बरेच गावकरी मंडळी आपल्यासोबत उपस्थित आहेत. आपण त्यांची थेट जातोय, त्यांची चर्चा करतोय. काही भाविक आहेत. कुठून आला तुम्ही आणि दरवर्षी येता का? मी याच वर्षी आलोय आणि आम्ही भांडूपवरून आलोय. माझे मित्र असतात हे या गावचे आहेत. तुम्ही पहिल्यांदा आले? मी पहिल्यांदा आलो. दर्शन पहिल्यांदा घेता? हो. कसं फील होतंय? खूप छान फील होतंय. तुम्ही कुठून आला? हे आमचंच गाव आहे, आमच्या गावचीच ग्रामदेवता आहे. अजित नाईक माझं नाव. मुंबईवरून आलो मी भांडूपवरून. दरवर्षी येता? हो, दरवर्षी येतो. तुम्ही कधी लोटांगण घातलं? हो, घातलं. माझं दरवर्षी असतं, यंदाच चुकलं माझं लोटांगण. आला तुम्ही? आम्ही ते गावचे रहिवासी. गावचे कुठून आला तुम्ही मॅडम? वेंगुर्ला. दरवर्षी येता? नाही, पहिल्यांदा झालंय. पहिल्यांदा झालंय. मॅडम कुठून आला तुम्ही? गोंडुरा, मळेवाड. अजून बच्चे म्हणे तू पहिल्यांदा येते का? हो, दरवर्षी येते का पहिल्यांदा आले? पहिल्यांदा आली. तुम्ही येते का दरवर्षी? कसं फील होतंय? चांगला फील. तू पहिल्यांदा आलेस का दरवर्षी येतेस? नाही, पहिल्यांदा झाले. पहिल्यांदा आले. कधी लोटांगण घातले काय हे? नाही. अजून काही भाविक आहेत त्यांनी थेट जातोय. दरवर्षी येतात तुम्ही? नाही, पहिल्यांदा झाले. पहिल्यांदा. हे सगळे भाविक आहेत. अजून काही भाविक आहेत. कुठून आला? पहिल्यांदा आलात का? ना आम्ही इथले जाऊ. आम्ही इथले जाऊ रहिवाशी. सोनुर्ली गावचे रहिवाशी. दरवर्षी येतात? हो, दरवर्षी येतो. मॅडम तुम्ही? हो, इथे सोनुर्ली गावची जाऊ. सुरुले हो. दरवर्षी येतात? हो. कसा माहोल असतो हा? यावर्षी तर जास्त गर्दी आहे. कसा माहोल असतो? माहोल छान असतो, मजा येते. तुम्ही? मी पण या गावातलीच आहे आणि येतो दरवर्षी. घातले? हो, मुंबईला राहतो पण जत्रेसाठी मुद्दाम आवर्जून येतो. मुंबईवरून खास येतात? हो. काका तुम्ही कुठचे आहात? कुणशी गाव, सावंत तालुका. काय आम्ही सासरा इकडे आलो. बरेच भाविक आहेत. हे भाविक या ठिकाणी आलेले आहेत. अजून काही महिला आहेत. काय कुठून आलात तुम्ही? आरवली. हा? आरवली आरवली. येतोबा मंदिर. दरवर्षी येतात? नाही. अजून काही वृद्ध महिला आहेत. आजी कुठून आला तुम्ही? मी देवरुखवरून आलो. देवरुख, रत्नागिरी. देवरुख हा रत्नागिरी. रत्नागिरीवरून भाविक आलेले पाहायला मिळतात. तू कुठून आली? सोनसुरे. आरवली सोनसुरे. आरवली. तुम्ही कुठून आला? आंबोली. हा? आंबोली. आंबोली. म्हणजे तळकोकणामधून सगळे भाविक जे आहेत या भाविक या ठिकाणी दाखल झालेले पाहायला मिळतात. मोठी गर्दी जी आहे ही रात्री 1-1:30 वाजेपर्यंत हा माहोल सगळा पाहायला मिळणार आहे. विशेषतः मोठा उत्साह आहे का तब्बल 8 ते 10 हजारापेक्षा जास्त जे आहेत हे भाविक या इथे लोटांगणं घालणार आहेत आणि निश्चितच ही लोटांगणाची जत्रा जी आहे प्रसिद्ध आहे. आपण अजून काही थेट लोकांमध्ये जातोय आणि त्यांची थेट जातोय. कुठून आला तुम्ही आणि दरवर्षी येता का? हो, कुठून आला? मी कुंभारजीवरून आली हो. हा? कुंभारजीवा. सिंधुदुर्ग. कुंभारजीवा, गोवाहून. गोवा. तुम्ही कुठून आला? वेंगुर्ल्यावरून. वेंगुर्ल्यावरून. दरवर्षी येता? हो, दरवर्षी. कसं फील करता हे? गाडीने येतो आणि आनंद वाटतो बघण्यासाठी. तुम्ही काकू कुठे गोव्यावरून आले? नाही ना, मी इकडचीच आहे, सोनूरली. पण सोनूरली. हो. गोव्यावरून तुम्ही दरवर्षी येता? हा, दरवर्षी येते मी. गोवा कुठे? गोवा कुंभारजीवा, पणजी येते. विशेषतः गोव्यामधले जे लोक आहेत मोठ्या प्रमाणात येत असताना पाहायला मिळत आहेत. तुम्ही गोव्यावरून दरवर्षी येता आणि कसं फील करता येते? छान फील करतात, छान वाटतं आम्हाला इथे येऊन. तुम्ही कधी लोटांगण घातले का इथे? नाही घातले. गोव्यामधले भाविक पण जे आहेत मोठ्या संख्येने आलेले पाहायला मिळत आहेत. अजून काही भाविक आहेत. कुठून आलात तुम्ही? मळगाव. दरवर्षी येता? हो, दरवर्षी. तू कुठून आला? मी मळगाव. दरवर्षी. दरवर्षी. कधी लोटांगण घातलं? नाही. फील कसं करतोय? चांगलं म्हणजे बघायला चांगलंच वाटतं. आणि मी बघतोय की यावर्षी माजी पालकमंत्री दीपक केसरकरांनी विशेष लक्ष दिलेलं होतं. देवस्थान कमिटीच्या वतीने लक्ष वेधलेले होते दीपक केसरकरांचे आणि त्यांचे चलवाडी जे कार्यकर्ते आहेत यांनी एक विशेष सोय केलेली आहे.
या इथे कार्यकर्ते पण मोठ्या प्रमाणात आहेत. तुम्ही स्थानिक आहात इथले? दरवर्षी असता का इथे? दरवर्षी. कसं फील करताय? मस्त मजा वाटते. भाविक सगळे किती भाविक या ठिकाणी? लाखोच्या ओव्हर भाविक असतात. लोटांगण घालतात दरवर्षी. तुमचं नाव कसं? माझं धीरज पवार. तुम्ही मानकरी आहात का इथे? हो मानकरी. काय इतिहास आहे? काय इतिहास सांगू शकाल काय याचा? इतिहास म्हणजे कसा पुराणातला इतिहास आहे देवांचा. आणि आता हे तरंग निघालेले आहेत. हे तरंग आता कुठे जातील? हे पूर्ण आता फिरतील. पूर्ण लोटांगण होईल पर्यंत. याच्यानंतर लेडीजचं लोटांगण होईल. पूर्ण देव फिरून जाईल. मग आपलं देव पूर्ण फिरले की परत ओटीचा कार्यक्रम चालतो. किती वाजेपर्यंत कार्यक्रम चालतो हा 2, 3, 4 तास 5 तास चालतो कार्यक्रम. 2-3 वाजेपर्यंत असतो. गोव्याचे पण मोठे भाविक आहेत. हो गोव्याचे पण भरपूर भाविक येतात. कोल्हापूर, गोवा सर्व ठिकाणी. हे आता कुठे समाप्त होणार आहे? हे पूर्ण पायरेपर्यंत. त्या पायरेपर्यंत स्टार्ट होतं. या पायरेपर्यंत समाप्त. कुठून आला? आम्ही निपाणीवर. निपाणी. दरवर्षी येतं का पहिल्यांदा झाला? दरवर्षी येतो. अजून काही महिला आहेत? काय कुठून आलात तुम्ही? विरार मधून आले. विरार मुंबई. पहिल्यांदा. दरवर्षी येता? नाही पहिल्यांदा. तुम्ही? आपण इथून मळगाव असून सावळवाडा. मळगाव. मुंबईचे पण भाविक मोठ्या प्रमाणात आहेत आणि हे सगळी दृश्य एक्सक्लुझिव्ह दृश्य कशा पद्धतीची गर्दी जी आहे ही मोठी गर्दी जी आहे मोठी गर्दी पाहायला मिळते. भाविकांमध्ये प्रचंड उत्साह आहे. बच्चे कंपनी आपल्यासोबत आहेत. तुम्ही कुठून आलात? तुम्ही? रेडी. दरवर्षी येता? अजून काय कुठून आला तुम्ही आणि दरवर्षी येता का? दरवर्षी येतो. वेंगुर्ला मधून आलोय. दरवर्षी लोटांगणासाठी येतो. फक्त बघण्यासाठी आम्हाला भेटतं. ते बघायचं काम करतो. एकदम चांगलं वाटतं बघायला. लोकांची जी आतुरता असते या जत्रेसाठी ती खूप बघण्यासारखी असते आणि खूप लांबून लोक येतात बघायला. ते बघायला खूप मजा येते. थँक्यू. तुम्ही कुठून आला? मुंबईवरून आलोय. पहिल्यांदा झाला का दरवर्षी? दरवर्षी येतो. लोटांगण घातलंय? हा एकदा घातलंय. नमसाला पाव आणि देवी म्हणून प्रसिद्धी आहे त्याची. याबद्दल काय सांगाल? म्हणजे जर विश मागितली तर होते पूर्ण. हे सगळे भाविक आहेत. मुंबईचे पण भाविक आपल्याला. तू कुठून आली? अरे सांग. मी वेंगुर्ल्यातून आलोय. दरवर्षी येतात? दरवर्षी येतो आणि इथं चांगला अनुभव आहे मला तसा. म्हणून मी ते म्हणजे जागृत देवस्थानापैकी एक आहे. सगळे भाविक आहेत. वेंगुर्ला, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला असेल, कुडाळ असेल, मालवण असेल, या सगळ्या भागातून जे भाविक ही सगळी दृश्य पुन्हा मी दाखवतो की कशा पद्धतीने लोटांगणं जे आहेत ही सुरू आहेत. आणि तब्बल असं प्रशासनाच्या विशेषतः देवस्थान कमिटीच्या वतीने सांगितलं जातं की 8 ते 10 हजारापेक्षा जास्त भाविक जे आहेत हे या ठिकाणी लोटांगणे घालणार आहेत. आणि खरं तर ह्या गोष्टीचं कौतुक केलं पाहिजे की प्रशासनाने चोख बंदोबस्त जो आहे हा ठेवलेला आहे. प्रशासन आहे, सज्ज आहे. अजून काही मानकरी आहेत त्यांच्याशी आपण थेट जातोय. काय सांगाल, साधारण किती प्रदक्षिणा लोक घालतील, काय अपेक्षित आहे? कुठून आला तुम्ही आणि दरवर्षी येता का इकडे? नाही. पहिल्यांदा झालं? पहिल्यांदा. हो. कसं फील करताय? चांगलं वाटतं. कुठून आला तुम्ही? तुळसवर. हो. तुम्ही कुठून आला? तुळसवर. पहिल्यांदा येताय? हो. कसं फील करताय? चांगलं वाटतंय. तू पहिल्यांदा आली काय? हो मी पण. कुठून आली तू? तुळस मधून. तुळस मध्ये. सांगू तुम्ही कुठून आला? आमची पाकाची वाडी. स्थानिक आहे. तुम्ही कुठून आला? तुळस. ही सगळी म्हणजे कुठून आलात तुम्ही? वेंगुर्ला. वेंगुर्ला. पहिल्यांदा येत आहे का? हा पहिल्यांदा. हो. कसं फील करताय बघून? खूप छान. या सगळ्या महिला भाविक असतील किंवा भाविक असतील त्यांच्यामध्ये उत्साह जो आहे उत्साह मोठ्या प्रमाणात आहेत. आणि निश्चितच एक गर्दी जी आहे गर्दी पाहायला मिळते. काही भाविक आहेत जे आपण बघतो की प्रदक्षिणा जी आहे. स्थानिक आहे. मानकरी काय आख्यायिका आहे देवीची? काय आख्यायिका सांगितली जाते? आख्यायिका म्हणजे ते पूर्वजांनी जसं चालवलेलं आहे आपण त्याचप्रमाणे हे चाललेलं आहे आणि असंच चालावं हीच आमची इच्छा. साधारण किती लोक? आज गर्दी भरपूर दिसते दरवर्षीपेक्षा. दरवर्षीपेक्षा गर्दी अशी जसे दरवर्षी गर्दी. तुम्ही जेव्हा येशाल तेव्हा गर्दी असंच राहते. गर्दी कमी होणार नाही, ती वाढतच राहणार. अजून काय अपेक्षित आहे इथला? खरं तर सोनुर्ली म्हटल्यानंतर जत्रा म्हटलं पर्यटन दृष्ट्या याचा विकास झाला पाहिजे. यासाठी काय केलं पाहिजे, काय वाटतं तुम्हाला? काय
जसं चालू आहे तसंच राहिलं तरी चालेल ना. आणि त्याच्यापेक्षा काय हो चालू स्थानिक आमदार असतील, मंत्री असतील, खासदार असतील, यांच्याकडून काय अपेक्षा आहेत? त्यांच्याकडून अपेक्षा काय आहे? काय अपेक्षा नाही, ते पाया पडून जातात. बाकी काय अपेक्षा त्यांच्याकडून नाही. आमदाराकडून काय करतात? आमदार येतात आणि पाया पडून जातात, काही नवस फेडतात आणि हो, बाकी तसं काय नाही. देणगी वगैरे देतात. खासदार हो मंजूर मोठा आहे, परिसर पण सुसज्ज आहे. डेव्हलप करण्यासाठी जागा आहे मंडळाची, ट्रस्टीची काय भूमिका आहे ट्रस्टी म्हणून? ट्रस्टी म्हणजे ते जातीनिशी लक्ष ठेवतात, ते गावकर मंडळी, आणि लोकांची सोयी व्यवस्थित करतात. मी 30-35 वर्ष आली मला आता लोटांगण घालतो. हो नाही तळवडा बाबा किरकोळ. हा जो उत्सव आहे हा किती गावांचा उत्सव आहे? उत्सव गावाचा म्हणजे खूप गावात आहे तो. मळगाव आणि सावंतवाडी 2 गावचा मिळून हा उत्सव होत असतो. दरवर्षीप्रमाणे भाविक लोटांगणासाठी भरपूर गर्दी असते. भाविकांची जेंट्स लेडीजचं असं लोटांगण असतं. हे नवसाला पावणारी ही देवी आहे, त्यामुळे पूर्ण लोटांगण हे झाल्याशिवाय नंतर तुळाभार हा एक कार्यक्रम होतो. त्या तुळाभारामध्ये प्रत्येकाचं वजन करून त्या मुलगा असो हा कार्यक्रम साजरा केला जातो. किती वाजता होतो तुळाभार? 7 वाजता सुरू होतो तुळाभार, सकाळी 7 वाजता. अजून स्थानिक काही लोक आहेत, त्यांच्याशी आपण थेट जातोय. कुठून आला तुम्ही आणि पहिल्यांदा आला? आम्ही इथनं आलोय, आमचं घर इथेच आहे, आम्ही इथेच राहतो. आम्ही दरवर्षी येतो इथे. दरवर्षी येतो? हो दरवेळी येतो. तू कधी लोटांगण घातलं? नाही मी नाही कधी. कसं फील करते हे सगळं बघून? खूप छान फील करते, बरं वाटतं, शांती भेटते मनाला एक वेगळीच. एक दुःख असतं, त्रास असतो, तो इथे एकदम असं वाटतं की तो निघून गेला आणि एक वेगळी मनाला ऊर्जा भेटते. दरवर्षी येते? हो येतो दरवर्षी. हे सगळे भाविक आहेत, आपण बघतो की कशा पद्धतीने. कुठून आलो? आम्ही स्थानिक मुंबईवरून आलो. आम्ही ह्या गावचेच आहेत, रहिवासी. आम्ही मुंबईवरून खास येतो जत्रेला, दरवर्षी येतो. सर्व फॅमिली सहित येतो. आम्हाला आमचे कुलदैवत आहे, आम्हाला यावंच लागतं. सगळे ही सगळी एक्सक्लुझिव्ह दृश्य मी दाखवतो कोकण सात लाईव्हच्या दर्शकांना. सावंतवाडी इथून आले. माझा हा पहिलाच अनुभव होता, पण खूप छान वाटलं. म्हणजे काही असं संकट आलं नाहीये, व्यवस्थितपणे माझं लोटांगण पूर्ण झालंय. काय मनामध्ये भावना होत्या? आज किती वर्ष तुम्ही येता इथे? आता मी दरवर्षी येते, पण लोटांगणासाठी मी आता 2-3 वर्ष झाली यायचा प्रयत्न करते, पण माझं ह्या वर्षी ते पूर्ण झाले लोटांगण. माझं माहेर आहे इकडे, माझं घर झोळंबे आणि मी राहते मुंबईला. पण मी आता 15-20 वर्ष झाले लोटांगण घालते. आणि आमच्या ज्या आम्ही इच्छा बोलतो तर आमच्या इच्छा पूर्ण होतात. आम्ही मनापासून हे लोटांगण, आम्ही पाणी पण पित नाही, आमच्या इच्छा पूर्ण होतात. आमची माऊली आम्हाला पावणारी आहे. माझं पण माहेरच आहे हे. गेली आम्ही आता 22 वर्ष लोटांगण घालते. म्हणजे देवीची कृपा आमचा नवस तर पूर्ण होतो, पण आम्ही असं ठरवलंय जोपर्यंत तिचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे तोपर्यंत आम्ही लोटांगण घालणार. असं दरवर्षी येतो तुम्ही? दरवर्षी आमचं माहेरच आहे, तिच्या कृपेने आम्हाला दरवर्षी येणं होतं. असं दरवर्षी लोटांगण असतं. माझं दरवर्षी देवीला आम्ही नवस करतो. माझ्या मनाची इच्छा मनाप्रमाणे पूर्ण होतात. दरवर्षी येतो तुम्ही? हो दरवर्षी इथेच आहे रहिवाशी. आज तुम्ही लोटांगण पूर्ण केले, काय मनामध्ये भावना आहे? मनामध्ये भावना म्हणजे माझ्या मुलांची, माझ्या नवऱ्याची तब्येत वगैरे चांगली व्हावी, माझा संसार चांगला व्हावा. मी माळेवाडीवरून आली आहे आणि लोटांगण पूर्ण करण्याची एकच भावना करते. माझ्या नवऱ्यासोबत मला राहायचं आहे आणि माझा मुलगा चांगल्या शिक्षणासाठी आहे. त्याचं शिक्षण चांगल्या प्रकारे व्हायचं अशी माझी एक भावना आहे. खरं तर देवीचा महिमा हा आगळा वेगळा आपल्याला पाहायला मिळतोय. कारण जे भाविक खरं तर प्रत्येकाच्या मनामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण होते की हे सगळे भाविक जी लोटांगणं घालत आहेत यांना कोणतीच इजा होत नाही किंवा दुखापत होत नाही किंवा वेदना होत नाहीत. हे खरोखर एक कौतुक करणारी गोष्ट आहे, कौतुकाची गोष्ट आहे आणि एक आश्चर्य मानलं गेलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे की देवीचा महिमा जो आहे अपरंपार सांगितलेला आहे. अंतिम हे टप्प्यामध्ये ही प्रदक्षिणा जी आहे
आलेले आहेत. लोकांमध्ये उत्साह जो आहे, प्रचंड उत्साह जो आहे, उत्साह पाहायला मिळतोय. अजून काही स्थानिक आहेत काका? तुम्ही इथले आहात, स्थानिक आहात? हो स्थानिक आहोत. हो मानकरी नाही आहेत आम्ही, पण स्थानिक आहोत. साधारण किती वाजेपर्यंत कार्यक्रम झालेला आहे? आता अजून एक तासभर चालेल अजून. पुढे मुंबईला असता? हो मुंबईला दरवर्षी येतात? हो दरवर्षी. ही आता पालखी निघालेली आहे, पालखी मंदिरात जाणार का आता? हो जाणार, मंदिरात जाणार. कुठून आला? सावंतवाडी. तू कुठून आलाय? तनुर्ली. कुठून आला तुम्ही? वेंगुर्ला. पहिल्यांदा आला? हो फर्स्ट टाइम आले. कसं फील करताय? खूप छान वाटतंय, मस्त वाटते. फर्स्ट टाइम आले आणि मी फर्स्ट टाइम हे सगळं बघते. खूप छान श्रद्धा आहे भाविकांची आणि खूप असं मस्त वाटतंय. तुम्ही इथे असता की गोव्यामध्ये असता? नाही मी इथेच असते. कुठून आला? मी दिल्लीवरनं. दिल्ली. कसं फील करताय तुम्ही? एकदम मस्त फील करतो. फर्स्ट टाइम बघितलंय ना, असं काय ते एक्सपिरियन्स करायला चांगलं वाटतंय. आपण बघतो की भाविकांमध्ये मोठा उत्साह जो आहे, उत्साह पाहायला मिळतोय. आणि दक्षिण कोकणची काशी समजली जाणारी ही यात्रा, आणि या यात्रेसाठी पालखी जी आहे ती अजून काही दृश्य की पालखी आहे, पालखी निघालेली आहे. आणि रात्रीचे साधारण 12:15 साडेबारा वाजले आहेत. मोठ्या उत्साह जो आहे माऊलीचा दर्शन घेण्यासाठी हे सगळे ही पालखी जी आहे, पालखी निघालेली आहेत. आपण गर्दी जी आहे, गर्दी ही पाहू शकतो कशा पद्धतीने पालखी सोहळा जो आहे, हा पालखी सोहळ्याला सुरुवात झालेली आहे. लोटांगण पूर्ण केलं आहे. काय मनामध्ये भावना आहे? भावना असे काहीच नाही, चांगलं आपलं व्हायचं आमचं. कुठून आला तुम्ही? इन्सुलिन. दरवर्षी येतात? हो दरवर्षी. 5 वर्ष लागला आणि आता 90 पूर्ण लागलाय. मनामध्ये काय वाटतं? काय नाही, चांगलं. भक्तांच्या हृदयात आई माझी माऊली बसली, भक्तांच्या हृदयात. काका काय भावना आहेत? कुठून आला आणि आज लोटांगण पूर्ण काय भावना आहे? मी आलो आंबोली गेल्यावरनं आलो आहे मी. माझी खूप श्रद्धा आहे माऊलीवरती, आणि याच्या अगोदर पण मी केलेलं आहे. लोटांगणाचं केलं, 2-3 वेळा केलेलं आहे. माझ्या प्रत्येक इच्छा, आकांक्षा प्रत्येकाच्या भक्ताच्या पाठीमागे असते माऊली करायची इच्छा आहे. दरवर्षी येतं काय? पहिल्याची वेळ आहे? मी आर्मीमध्ये आहे. मला जसं सुट्टी मिळेल त्याला, मला ज्या कामाला मिळते त्यामध्ये येतो. जेव्हा तुम्ही प्रत्यक्षात लोटांगण घालत होता, काय मनामध्ये भावना होती? आणि हे सगळं होत असताना काय जाणवत होतं तुम्हाला? नाही, याच्या अगोदर मी घातलेलं आहे. ॲक्च्युली याच्या अगोदर पण मी केलेलं आहे, आणि हे आज माझं सडनली झालेलं आहे. याच्या अगोदर मला म्हणजे माहीत नव्हतं, करायचंच माझं हे नव्हतं. पण सकाळी ठरवलं की करायचं, तर रात्री ठरवलं करायचं तर करायचं. त्या हिशोबाने तयार केलं. सकाळपासून उपवास झालेला आहे, आता शाळेचं पाणी घेऊन उपवास सोडणार आहे. सोबत कोण कोण आला आहे आणि काय वाटेल होत आहे? माझ्यासोबत माझी फॅमिली, पूर्ण फॅमिली आले. आई वडील आले, बायको मुलगावर आले आहेत. हे लोटांगण जे आहे पूर्ण केलं जात आहे, आणि हे सगळे भाविक जे आहेत हे मंदिराच्या ज्या ठिकाणी लोटांगण पूर्ण होतं त्याच ठिकाणी ते दाखल होतात. ही सगळी एक्सपिरियन्स दृश्यानंतर मी थेट मंदिरमध्ये जातो आहे. तब्बल कोरोनाच्या 3 ते 4 वर्षानंतर मोठी गर्दी, लाखो लोकांनी याचं दर्शन घेतलेलं आहे. चोख पोलीस बंदोबस्त पाहायला मिळतो आहे, आणि हीच गर्दी सकाळपर्यंत आपल्याला पाहायला मिळणार आहे. काही मानकरी मंडळी पण आपल्यासोबत आहेत, आणि आपण थेट त्यांच्याशी जातोय. काय सांगाल? फार मोठी गर्दी, तब्बल 10,000पेक्षा जास्त आकडा आहे. किती अपेक्षित आकडा वाटतोय तुम्हाला? 10,000च्या वर आकडा आहे. चालू वर्षी 6,000च्या कमीत कमी 6,000, चालू वर्षी 10,000 आहे. यावर्षी दीपक केसरकरांनी स्वतः आश्वासन दिलेलं होतं, आणि मंदिर परिसर व्यवस्थित करण्यात आला. त्याचा फायदा काय भाविकांना झाला आहे का? भाविकांना त्यामुळे असा फायदा झाला की ते एकदम ते खराब जे हे होतं, दगड मोठे मोठे दगड होते ते दबले गेले. त्यामुळे लोटांगणाला कोणत्या प्रकारचा त्रास झालेला नाही. साधारण अजून हा किती वाजेपर्यंत कार्यक्रम चालणार आहे? अजून जवळजवळ दीड ते 1:45 पर्यंत हा कार्यक्रम चालू राहणार. 1:30 ते 1:45. चोख बंदोबस्त पाहायला मिळाला, पोलिसांनी पण चोख व्यवस्था पाहिली. एकंदर काय सांगाल? पोलिसांनी चालू वर्षी बंदोबस्त व्यवस्थितरित्या पार पाडलेला आहे.
आणि चांगलं त्यांनी सहकार्यही केलेलं आहे. तुम्ही कुठून आलात? दरवर्षी येता का? होय कुठून आला? मडुऱ्यातनं. गोव्यावरून. वास्को. कुठून आला? वास्को. दरवर्षी येता? दरवर्षी येतो आम्ही. आमचं गाव खुद्द गाव आमचा मडुरा. आमचा खुद्द गाव मडुरा आहे. आम्ही राहतो वास्कोला. दरवर्षी आम्ही येतो. सहकुटुंब येता? सहकुटुंब आलो आहे. तुम्ही कधी लोटांगण घातले का? लोटांगण अगोदर घातलं होतं, आता नाही. आता आम्हाला जमत नाही म्हणून आम्ही घातलो. आम्ही पण येऊन जातो. नवसाला पावणारी देवी म्हणून त्याची प्रसिद्ध आहे. प्रसिद्ध आहे. काही तुम्हाला आलेला अनुभव बद्दल? मला थोडासा अनुभव आहे. मी अगोदर लहानपणी होतो त्यावेळी काहीतरी असं घटना झाली नाही, त्यावेळी आम्हाला अनुभव आलाय. आता कोण कोण आला तुम्ही? मी, माझी बायको, माझा पुतण्याचा मुलगा आणि त्याची बायको. म्हणजे तुम्ही किती वर्ष आहे? जन्म झाल्यापासून येतेच मी इकडे, दरवर्षी येते. ही तुमची कुलदैवता वगैरे आहे का? म्हणजे गोव्यावरून एवढे लांब येतात ते? होय हो, माऊली. हा? माऊली. माऊली. हो. म्हणजे कसं फील करता इथे आल्यानंतर? बरं करते. हे सगळे गोव्यातील लोक आहेत जे इथे आलेले आहेत. कुठून आला तुम्ही? आम्ही सावंतवाडीहून आलो. सावंतवाडी. कसं फील करता? दरवर्षी येतात? नाही, फर्स्ट वर्षी आलो. याच वर्षी आलो पहिल्यांदा. तू कुठून आले? सावंतवाडी. अजून काही भाविक आहेत? कुठून आला तुम्ही? सावंतवाडीवर. कुठून आला? सावंतवाडी. दरवर्षी येता? सावंतवाडी मस्त मजा वाटते. अंगात आल्यासारखं वाटते. दरवर्षी येता का? नाही, 2 वर्ष मध्ये आलो नव्हतो, आता परत आलो. कुटुंब आला? हो, सहकुटुंब आलो. आमच्या बरोबरचे आलेत सर्व. तुम्ही कधी लोटांगण वगैरे घातले का? नाही. हे सगळे भाविक आहेत. कुठून आला तुम्ही? गोवा. गोवा. कुटुंब आला? दरवर्षी येता का? हा, दरवर्षी. दरवर्षी येता. तुम्ही कुठून आला? मिस्टर गोवा कुठं आहे? म्हापशातून आलो मी. लोटांगण घातलं का? नाही. तुम्ही कुठून आला? सावंतवाडी. तुम्ही? गोव्यात आणि सावंतवाडीतून भाविक मोठ्या प्रमाणात आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. अजून काही भाविक आहेत त्यांची आपण थेट. कुठून आला तुम्ही? हां, पुण्यावरून. दरवर्षी येता का? दरवर्षी येतो. सगळी मंडळी जी आहेत मोठ्या प्रमाणात गोवा असेल, मुंबई असेल, पुणा असेल या भागातून आलेले पाहायला मिळत आहेत. उत्साह जो आहे उत्साह मोठ्या प्रमाणात आहेत भाविकामध्ये. गोव्यातील भाविक पण मोठ्या प्रमाणात आलेले पाहायला मिळतात आणि ही सगळी एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघितल्यानंतर याचा प्रत्यय येतो. काका तुम्ही कुठून आलात आणि दरवर्षी येता का? माळगावात दरवर्षी येतो. लोटांगण पण असतं माझं, पण ह्या वर्षी नाही आहे. फील करता? एकदम मस्त फील होतं. कुठून आला? मळगाव. कसं फील करता? फील कसं वाटतं हे सगळं? एकदम सुंदर. तुम्ही कुठून आला? सगळे भाविक जे आहेत आता विशेषतः महिलांच्या लोटांगणासाठी काही या रांगा आहेत, त्या रांगा लावलेल्या पाहायला मिळतात. तुम्ही कुठून आलात आणि पहिल्यांदा आलात का इथे? सावंतवाडीवरून आले. दरवर्षी येतो आम्ही. लोटांगण करणार आहात का? बहिणीचं लोटांगण आहे माझ्या. आता हो. उपवास करणार सकाळपासून? हो. कसं फील होतंय आता तुम्ही लोटांगण घालणार आहात? फील कसं करताय? चांगलं वाटतंय खूप. म्हणजे एक जो विश्वास ठेवलाय देवीवरती तो तो कुठेतरी पूर्ण होईल असं वाटतं. कुठून आलात? बांदा. सगळे भाविक आहेत. जो पोलीस जो आहे बंदोबस्त पण चोख ठेवण्यात आलेला आहे. गर्दी पाहायला मिळते. भाविकांची गर्दी सगळी आणि पुरुषानंतर आता महिलांचा पण जे आहेत महिलांचं लोटांगण सुरू होईल. कुठून आला? सावंतवाडी. दरवर्षी येता? हो, दरवर्षी येते. तुम्ही कुठून आला? कणकवली. दरवर्षी येता का? लोटांगण घालणार आहात का? कुठून आला तुम्ही आणि दरवर्षी येता का? हो, आम्ही दरवर्षी येतो. आम्ही मुंबईवरून येतो. आमचा हा गावच आहे. आम्ही हे प्रॉपर गाव आहे आमचं. कसं फील करता हे सगळं? हां, दरवर्षी आम्ही येतो. दरवर्षी येतो आम्ही सर्व फॅमिली सकाळी येतो आम्ही. तुम्ही कुठून आला का? पेडणे गोवावरून. पहिल्यांदा आलो. गोव्यातील लोक मोठ्या प्रमाणात इकडे येतात. हा, इथं येतात. काय नाही, श्रद्धा असेल. ग्रामदैवत, कुलदैवत काय? नाही, असेल श्रद्धा असेल काहीतरी. मी पहिल्यांदाच आलो. त्याच्यामुळे आम्ही इथे येतो. तुम्ही कुठून आला? आम्ही पण गोव्यातूनच आलो. हो, पेडणा. पेडण्या. तुम्ही
तुम्ही दरवर्षी येता इथे? नाही 2 वर्षातून 3 वर्षातून असं केव्हा तरी येतो. एक नवसाला पावणारी देवी म्हणून प्रसिद्ध आहे. तुम्हाला त्याला काय प्रत्यय वगैरे आलाय का जीवनामध्ये? नाही तसं काय आम्ही नवस वगैरे काय केलेला नव्हता, म्हणून आम्हाला काय थोडी माहिती नाही, पण इकडच्या लोकांना असणार. तुम्ही दरवर्षी सहकुटुंब येता का? 2 वर्षातून 3 वर्षातून असं आहे. तुम्ही नमस्कार. ही अशी देवी आहे, नवस करायलाच नको, नवसा अगोदर पावणारी देवी आहे, अशी ही माऊली आहे. कुठून आला तुम्ही? कुंकेरी दरवर्षी येतात? नाही 6 वर्षांनी आली आहे मी. 6 वर्षांनी? 6 वर्षांनी लग्न झाल्यानंतर पहिल्यांदाच आली आहे. 6 वर्षांनी घातलं का कधी? एकदा घातलेलं. कसं फील होतं? हां फील कसं होतं? कसं वाटतं? बरं वाटलं, खूप छान वाटलं. नाही मी इथून मळगावात ना, आमचीच जत्रा आहे, 2 गावाची जत्रा आहे. किती गावांची जत्रा आहे? मळगाव आणि सोनुर्ली 2 गावांची जत्रा आहे. काय आपल्या इकडचेच देव इथं या ठिकाणी एक तरंगकाठी वगैरे आणि पालखी घेऊन येतात इथं. माऊली जी आहे हे कुलदैवत कुठच्या गावाचं कुलदैवत? हे माऊली खरं ॲक्च्युली सोनुर्ली मळगाव म्हणजे त्यांचा भाऊ जो आहे तो आमचा रवळनाथ, जो रवळनाथ मंदिर आहे आमच्या मळगावला, ह्याच्या अगोदर 2 दिवसापूर्वी जत्रा झाली, तिचा भाऊ आहे. आणि ह्या दोघांच्या भावा बहिणीच्या ह्याच्यामध्ये प्रेमामध्ये इकडे हे आपलं तिकडची यात्रेतील सगळे आपली तरंगकाठी वगैरे सगळी इकडे येते आणि मग त्याच्यानंतर संध्याकाळी इथं हा कार्यक्रम साजरा होतो पालखीचा. खरं तर पर्यटनदृष्ट्या पण सोनुर्ली गावाचा विकास होऊ शकतो. काय वाटतं राजकीय लोकांनी काय केलं पाहिजे, काय भावना आहेत तुमच्या? राजकीय लोकांचं फक्त ज्या दिवशी जत्रा असेल त्या दिवशी यायचं, लोकांना आपला चेहरा दाखवायचा आणि जायचं, त्याच्यानंतर इथं कोणी येत नाही तसं बघितलं तर. पण प्रॉपर इथले राजकारणी आहेत की नाही त्यांचा लक्ष असतो, पण या ठिकाणी फक्त लोक लोटांगणाच्या दृष्टिकोनातनं आणि प्रति पंढरपूर म्हणून या ठिकाणी या सोनुर्ली जत्रा ही ओळखली जाते. त्याच्यामुळे भाविकांचा इथं ओढ जास्त आहे. त्याच्यामुळे आज आणि उद्या या ठिकाणी भाविक भरपूर लोक येतात, पण गर्दी असते. त्यामुळे उद्या पण दुपारपर्यंत लोक असतात इकडे आणि एवढी गर्दी असते. म्हणजे पूर्ण कणकेश्वर जत्रा किंवा आंगणेवाडी जत्रा त्यानंतर सोनुर्ली जत्रा ही मानली जाते या ठिकाणी. प्रति पंढरपूर मानलं जातं दक्षिण कोकणचं, आणि अशा वेळी पोटेन्शियल इथे भरपूर आहे डेव्हलपमेंटच्या दृष्टीने. तुम्हाला वाटत नाही इथल्या राजकीय लोकांची इच्छाशक्ती आहे असं वाटते की वाटत नाही? राजकीय लोकांची इच्छाशक्ती आहे भरपूर, परंतु या ठिकाणी ते कॉन्सन्ट्रेट करत नाही. आपलं जे आजूबाजूचं भोवतालचं जी भाग आहे, आता कुठचेही राजकारणी ते राजकारण्यांचं नाव घ्यायला नको, पण प्रत्येकजण आपल्या स्वतःसाठी काही करण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून या ठिकाणी आपल्याला राजकारणामध्ये या ठिकाणी मतदान मिळेल का ह्या दृष्टिकोनातनं लोक येतात. पण बाकी इथं सर्वांगी इथं बाबा सोनुर्लीचं गावाचं नाव जसं या यात्रेनिमित्त होतं तसं वर्षभर व्हावं, लोकांच्या लक्षात राहावी, सोनुर्ली पर्यटनदृष्ट्या सोनुर्लीचं गावाचं नाव व्हावं ह्या दृष्टिकोनातनं कोणी कधी प्रयत्न केले नाही. प्रयत्न पहिल्यांदा दळणवळणाचं साधन महत्त्वाचं आहे, म्हणजे रस्ते करणं, लोकांना भाविकांना इथं येऊन पोचणं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळेच नंतरच त्याच्यामध्ये याची प्रगती होऊ शकते असं मला वाटतं. ही खरं तर याच जत्रे दिवशी गर्दी असते. हो. इतर दिवशी काय वर्षभरामध्ये काय कार्यक्रम? इतर दिवशी लोक येतात पण एवढ्या प्रमाणात नसतात. कारण का पण हे गोष्ट नक्की आहे की या ठिकाणी येणारी लोक ही लोटांगणासाठी येणारी लोक नवसाला पावणारी आहे. त्याच्यामुळे लोटांगणाचा दरवर्षी 500 ते 1000 लोक वाढत असतात. आणि हे इथलेच नाहीत की मुंबईवरनं लोक येणारे आहेत. आमचेसुद्धा जे नातेवाईक आहेत मुंबईवरनं 2 दिवस इथं या ठिकाणी येतात. गोव्यातलेच आहेत, मुंबईवरनं आहेत, पुण्यावरनं आहेत, म्हणजे जे बाहेरगावी गेले पण यात्रेसाठी 2 ते 3 दिवस इथं नक्की येतात. आता पुरुषांची लोटांगणं झाली, यानंतर स्त्रियांची होणार का? स्त्रियांची होणार यानंतर चालू झाली काय, पण स्त्रियांची पण भरपूर स्त्रिया असतात या ठिकाणी लोटांगणासाठी. कारण अंगवण केलेली असते ती तुमची पार पडते, देवी पावन होते, त्याच्यामुळे सगळ्यांचा विश्वास आहे या ठिकाणी. नेमकी आख्यायिका काय आहे देवीची किंवा ही लोटांगणाची आख्यायिका काय आहे? कसं असतं की आपण म्हणतो की प्रत्येक वेळी दर वाढत असतात. याचा अर्थ काय, मी जर लोटांगण घातलं आणि मला त्याचा परिचय आला तर मी 4 लोकांना सांगतो आणि त्या 4 लोकांना सांगितल्यानंतर त्यांना पण जर त्या अनुभव आला तर ते आणखी 4 लोकांना, अशा तिने माउथ पब्लिसिटी झाल्यानंतर या ठिकाणी भव्य दिव्य ही अशी जत्रा भरते.
खरं तर ज्यावेळी लोटांगण घातलं जातं, दगड असतात, माती असते, वाळू असते, हे लागत नाही, इजावत नाही. नाही, लोटांगण याचा अर्थ म्हणजे मी अजून घातलेलं नाही, पण मी सांगू शकतो की आमच्या घरात लोक घालतात. या ठिकाणी कुठच्याही प्रकारचं खायला मिळत नाही दिवसभर. काय एवढे उपाशी असतात. जर ज्याचं लोटांगण खरोखरच चांगलं असेल त्याचंच लोटांगण पूर्ण होतं, नाही तर उलटी झाल्यानंतर लोटांगण बंद करावं लागतं. ही इथली प्रथा आहे. उलटी झाल्यानंतर लोटांगण तुमचं कॅन्सल होतं. म्हणजे कुठेतरी दिवसभर तुम्ही काहीतरी चुकीचं केलं आहे हे ज्याची जाणीव होते. असं होतं. कारण काय या ठिकाणी लोटांगण घातल्यानंतर कुठच्याही व्यक्तीला कुठच्याही प्रकारचा त्रास होत नाही. मुद्दाम म्हणून कोण हेतुपुरस्कार सांगत नाही की मला त्रास झाला किंवा काय झालं. मग कुठच्याही प्रकारचा त्रास होत नाही म्हणजे अनुभवलेला आहे आम्ही. कारण आमच्या नातेवाईक आमच्या घरातील व्यक्तींनी लोटांगण घातलेलं आहे या ठिकाणी. अजून काय आख्यायिका किंवा सासूरवासी नसेल, माहेरवासी नसेल, याने येऊन ओटी भरली पाहिजे अशी काय आख्यायिका वगैरे काय आहे का? आहे ना. ही पूर्वीप्रमाणे सगळ्या देव ज्या ठिकाणी जत्रा होते, यात्रा होते, त्या ठिकाणी जी माहेरवासिनी असते तिकडे येऊन दुसऱ्या दिवशी ओटी भरतात आणि त्याच्यामुळे त्यांना पण त्यांची काही श्रद्धेने काय मागणी असेल ती मागतात. त्याच्यानंतर ती पूर्ण होतात. ते पूर्ण करण्यासाठी दरवर्षीप्रमाणे येतात त्या. ही गर्दी याही दरवर्षी वाढत जाते. काय वाटतं तुम्हाला? तुम्ही अंदाजे केव्हापासून आलात आणि आधी किती वर्ष अनुभवतायत? नाही, मला आता 47 वर्ष झाली, पण मी दरवर्षी येतो जत्रेला. काय एवढी गर्दी याच्यापेक्षा कमी होती, पण आता ही वाढत चालली. कारण देवीचा प्रचार एवढा झालेला आहे की देवीने सांगितलेलं मागितलेलं होतं ते सगळं पूर्ण होते आता. त्याच्यामुळे इथली प्रजा आणखी लोक वाढणार आहेत, त्याच्यात कमी होणार नाही एवढं नक्की. यानंतर काय कार्यक्रम होतील? आता आपले 12:30 होते. यानंतर लोटांगण पूर्ण झाल्यानंतर लोक दर्शन घेतील आणि इथं नाट्यप्रयोग होईल. दशावतार नाट्यप्रयोग होतो. या ठिकाणी लोकल कलाकार असतात, त्यांचे नाट्यप्रयोग होते. हे सगळे स्थानिक ग्रामस्थ हे सगळी दृश्य आपण बघतोय की कशा पद्धतीने कोकणातील तळ कोकणातील हे सोनूरची जत्रा आणि या जत्रेच्या निमित्ताने भाविक आहेत. चोख बंदोबस्त पण पाहायला मिळतात. साहेब, चोख बंदोबस्त ठेवला आहे. खरं तर तुमचं कौतुक केलं पाहिजे. प्रशासन पण मोठ्या प्रमाणात यंत्रणा राबवलेली आहे. कसा चोख बंदोबस्त होता? नाही, माननीय पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग यांच्या आदेशाप्रमाणे आम्ही बंदोबस्त ठेवलेला आहे. आम्ही आमचं काम करीत आहोत. मग अंदाजे किती पोलीस राबतायत आणि कसं नियंत्रण आहे? साधारणपणे 8 अधिकारी आहेत आणि 50 अंमलदार आहेत. साहेब, आपल्यासोबत पोलीस अधीक्षक आणि त्यानंतर ही सगळी एक्सक्लुझिव्ह दृश्य मी अंतिम टप्प्यामध्ये दाखवू शकतो की कशा पद्धतीने देवीचं द्वार जे आहे हे करण्यात आलेलं आहे. सगळी एक्सक्लुझिव्ह दृश्य जी आपण आज संपूर्ण दिवसभरामध्ये जे आपण कव्हरेज केलं ही सगळी एक्सक्लुझिव्ह दृश्य मी तुम्हाला दाखवतो. या निमित्ताने ही दृश्य ही गाभाऱ्यातील दृश्य आहेत. रात्री उशिरापर्यंत चालणारी ही जत्रा आणि यासाठी संपूर्ण महाराष्ट्र असेल, कर्नाटक असेल, गोवा असेल, आंध्र असेल या सगळ्या भागातून मोठ्या प्रमाणात भाविक आलेले पाहायला मिळतात. रात्री उशिरापर्यंत हे सगळे कार्यक्रम चालणार आहेत. निश्चितच सोनुर्ली गाव आणि त्या सोनुर्लीच्या जत्रेच्या निमित्ताने सगळा परिसर दुमदुमून गेलेला पाहायला मिळतो. कॅमेरामन साहिल बागेसर, भारत केसरकर, कोकण लाईव्ह, सिंधुदुर्ग, सोनुर्ली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. आनंदोत्सव 2023 प्रदर्शन आणि खरेदी 28, 29, 30 डिसेंबर 2023. वेळ दुपारी 3 ते रात्री 9 पर्यंत. स्थळ RPD हायस्कूल, सावंतवाडी, सिंधुदुर्ग. स्टॉल बुकिंग साठी संपर्क 9067 92 77 62. माझगाव येथील श्रीदेव स्वयंभू महादेवाचा जत्रोत्सव मंगळवारी मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी मोठ्या संख्येनं भाविक महादेवाच्या चरणी नतमस्तक झाले. दशावतारी नाटक हे विशेष आकर्षण ठरलं. खाज्यासह खेळण्यांची दुकानं सजली होती. माझगाव येथील श्रीदेव स्वयंभू महादेव मंदिर इथं हा जत्रोत्सव मंगळवारी मोठ्या उत्साहात पार पडला. शेकडो भाविकांनी महादेवाचं दर्शन घेतलं.
रात्री उशिरापर्यंत चाललेलं दशावतार नाटक खास आकर्षण ठरलं. परिसरात सजलेली खाजे, खाद्यपदार्थ यांसह खेळण्यांच्या दुकानात मोठी गर्दी पाहायला मिळाली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल इमिरत संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका, विना इंजेक्शन, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. सध्या कणकवलीत चर्चा आहे बिअरच्या टीनमध्ये डोकं अडकलेल्या सापाची. फोंडा घाटमध्ये हा साप दिसून आला. या सापाला हेल्प अकॅडमी या सामाजिक संस्थेच्या सदस्यांनी जीवदान दिलंय. डोकं टीनमध्ये अडकल्यानं जखम झाली होती. प्रथम उपचार करत त्याला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलं. मात्र या सापाची सध्या जोरदार चर्चा रंगली होती. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार, ख ख खमंग ग ग अगदी घरच्यासारखं. कणीदार, खमंग म्हणजेच गोकुळ तूप. गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत गुरुवारी 30 नोव्हेंबरला सिंधुदुर्ग जिल्ह्यात देवदर्शनासाठी येणार आहेत. सावंतवाडी तालुक्यातील कुणकेरी गावात डॉक्टर प्रमोद सावंत यांचे कुलदैवत आहे. कुलदैवत श्री भवानी माता आणि श्री देवी भावई तसेच पुण्यभूमी माणगाव दत्त मंदिर इथं ते देवदर्शन घेणार आहे. मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत 30 नोव्हेंबरला सकाळी 10:30 वाजता कुलदैवत श्री भवानी मातेच्या दर्शनासाठी कुणकेरी इथे येणार आहेत. समस्त सावंत भोसले कुटुंबियांचं कुलदैवत कुणकेरी इथं आहे. या दरम्यान श्रीदेवी भावई कुणकेरी मंदिरामध्ये दर्शन घेते. सावंत भोसले परिवारानं त्यांचं जंगी स्वागत करण्याचं नियोजन केलं.
सावंत भोसले परिवारानं त्यांचं जंगी स्वागत करण्याचं नियोजन केलंय. आता कुणकेरीमध्ये सावंत भोसले जवळजवळ 70% सावंत भोसले आहे. सावंत समाज हा कोणताही नेता असो किंवा कोणी राजकीय पुढारी असो किंवा कोणी असो, त्यांचं स्वागत करण्यास संपूर्ण कुणकेरी उत्सुक असते. कुणकेरी गाव आणि ते त्या पद्धतीने तयारी करतात. इथे राजकारण वगैरे बाकी इथं म्हणजे जातपात हा काही विषय येत नाही किंवा दुसऱ्या पक्षाचं असं काय आमच्याकडे तेवढं चालत नाही. देवाकडे कुठल्याही प्रकारचं राजकारण कुणकेरीत आणलं जात नाही. तर ते भवानीकडे भावईकडे ग्रामदेवतेकडे दर्शन घेऊन नंतर ते भवानीकडे दर्शन घ्यायला जाणार आहेत. सावंत भोसल्यांचं हे कुलदैवत, मूळ सावंत भोसल्यांचं घर हे देवघर हे आणि सावंत इथून संपूर्ण महाराष्ट्रात, गुजरातमध्ये आहेत, कर्नाटकमध्ये आहेत, चेन्नई आहेत, मध्य प्रदेश तिकडे तिकडे हे आहे. आणि सावंत भोसल्यांचं मंडळ स्थापन झालं आणि त्याच्यातून व्हॉट्सअपच्या ग्रुपमुळे लोकांना कळलं आपलं कुलदैवत अमुक ठिकाणी आहे म्हणून. आज कुणकेरीत ते हे आहे कुलस्वामिनी भवानी. आम्ही राजस्थानातून जे कोण मूळ आले ते मोठ्याजवळ हे कुलदैवत ह्या घरात राहिले आणि सावंतवाडी संस्थान हे कालांतराने सावंतवाडीत उभं केलं आहे लहान भावाने. आम्ही सगळे सावंत भोसले एकच. आमचा अभिमान आहे. आमचं सावंत भोसल्यांपैकी एक मुख्यमंत्री असल्यामुळे आमका त्यांचा अभिमान आहे. त्याच्यामुळे आम्ही खूप समाधानी आनंदी आहोत आमच्या समाजातून मुख्यमंत्री असल्यामुळे. सभापती असतानाही ते येऊन गेले आणि त्याच्यानंतर परत एकदा येऊन गेले आणि आता मुख्यमंत्री झाल्यावर हे आता प्रथम येत आहे. मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत उद्या सावंतवाडीमध्ये येणार आहे. सिंधुदुर्ग जिल्हा दौऱ्यावर ते आहेत. सावंतवाडीतल्या कुणकेरी गावामध्ये त्यांच्या कुलदैवतेच्या दर्शनासाठी ते येणार आहेत. भावई देवी आणि भवानी देवीचं ते दर्शन या ठिकाणी घेणार आहेत. कुणकेरी गावामध्ये हे देवस्थान आहे. इथला हुडोत्सवसुद्धा खूप प्रसिद्ध आहे. अगदी जगभरात हा हुडोत्सव प्रसिद्ध आहे आणि देवी भावईच्या मंदिरामध्ये डॉक्टर प्रमोद सावंत दर्शन घेणार आहेत. त्याचबरोबर सावंत भोसल्यांचं जे मूळ घर आहे त्या ठिकाणी भवानीचं दर्शन ते घेणार आहेत आणि त्यानंतर पुण्यभूमी माणगाव येथे ते जाणार आहेत. परमपूज्य टेंभे स्वामी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन अशा माणगाव भूमीमध्ये जाऊन ते दत्त महाराजांचं दर्शन या ठिकाणी घेणार आहे आणि उद्या सकाळी 10 वाजता गोव्याचे मुख्यमंत्री हे कुणकेरी गावामध्ये येणार आहेत आणि त्यांच्या स्वागतासाठी कुणकेरी ग्रामस्थ असतील किंवा सावंत भोसले कुटुंबीय असतील हे सज्ज झालेले पाहायला मिळतात. सावंतवाडी राजघराण्याचे राजेसाहेब खेम सावंत भोसले असतील, युवराज लखमराजे भोसले असतील यांचीसुद्धा उपस्थिती उद्या सकाळी या ठिकाणी असणार आहे. एकंदरीतच पाहिलं तर आपल्या सावंत भोसले कुटुंबियातील एक व्यक्ती हा मुख्यमंत्री आहे याचा अभिमान असल्याचं सुद्धा त्यांच्या इथल्या ग्रामस्थांनी किंवा त्यांच्या नातेवाईकांनी सुद्धा अभिमान असल्याचं सांगितलं होतं. एकंदरीतच त्यांच्या स्वागतासाठी कुणकेरी गाव पूर्णपणे सज्ज झालेलं पाहायला मिळतं. स्वागतासाठी चे बॅनरसुद्धा तिथल्या ग्रामस्थांकडनं सावंत भोसले कुटुंबियांकडनं लावण्यात येत आहेत. एकंदरीत मोठी तयारीसुद्धा या ठिकाणी त्यांच्या स्वागताची सुरू असताना पाहायला मिळते. उद्या सकाळी 10 वाजता त्यांचं जंगी स्वागत हे कुणकेरी गावामध्ये होणार आहे. विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं यूट्यूब चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात ज्यांचं काहीही योगदान नसलेले आज सत्तेवर आलेत. मतांची चोरी करून हे चोर सत्तेवर आलेत अशी खरमरीत टीका रिपब्लिकन सेवेचे प्रदेश अध्यक्ष काकासाहेब खंबाळकर यांनी केली आहे. वैभववाडीत झालेल्या कॉर्नर सभेत काय म्हणालेत खंबाळकर पाहूया. यात्रा या वैभववाडीमध्ये आलेली आहे, रात्रीपासून आलेली आहे आणि आम्ही सर्व विभागात फिरून कणकवली वगैरे जाऊन आता इथं आलेलो आहोत आणि पुढे परत आम्हाला रंकाळ्याला जायचं आहे. संविधान बचावाची गरज का पडली तर महत्वाचा मुद्दा असा आहे की ज्या लोकांना तुम्ही मतं देता ते निवडून पाठवता त्यांना अजून त्याची जाणीव झाली दिसत नाही असं मला वाटतं. कारण जर संविधानच नसतं तर कोणीच निवडून गेलं नसतं. पूर्वी राजा आईच्या पोटातून जन्माला यायचा. आता राजा जो आहे मतपेटीतून जन्माला येतोय पण मतपेटी पण गेली
आणि मशीन आलेली आहे. आता मशीन म्हणजे कशी माहिती आहे का, तर मशीन प्रमाणे जो जन्माला आलेला राजा जो असतो तो एकतर्फी असतो. जसा त्या मशीनला आदेश आहे ना, त्यामध्ये ती मशीन चालते. तर मशीन काय चालते, ईव्हीएम मशीन, की आता बटन दाबलं, लाईट पेटली, आपलं वाटतं आपण ज्याला द्यायचं त्यालाच मत दिलं, पण तसं होत नाही. इथे मताची चोरी होते आणि हे चोर या देशामध्ये सत्तेवर आलेले आहेत. कसे आले, तर ज्यांनी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी संघर्ष केला नाही, फ्रीडम फायटर झाले नाही, स्वातंत्र्य सैनिक झाले नाही, अशा लोकांच्या हातामध्ये सत्ता गेलेली आहे. आणि ज्या वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान लिहायला बसले त्यावेळेला ह्याच लोकांनी बाबासाहेबांच्या त्या संविधान सभेला आणि संविधान बनवण्याच्या निर्मितीला विरोध केला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आदरणीय नातू आदरणीय आनंदराजे आंबेडकर साहेब यांनी मला आदेश केला, काका पारतंत्र्यात तुम्ही जन्मलात, आता हे स्वातंत्र्य आहे, संविधान देशाला लाभ मिळाल्यानंतर सार्वभौम भारताची सत्ता या देशामध्ये आलेली आहे. आणि यामध्ये आता ज्यांनी विरोध केला होता संविधानाला ते सत्तेवर आलेले आहेत. RSS वाले सत्तेवर आलेले आहेत, भाजपवाले सत्तेवर आलेले आहेत. भाजपवाल्यांचा स्वातंत्र्य लढ्यामध्ये कसलाही योगदान नाहीये, RSS वाल्यांचं योगदान नाहीये. ज्या वेळेला त्यांना असं वाटलं की बहुमताने आमची गोची होते आणि ती गोची होते म्हणून त्यांनी हळूहळू बाजूला पळ काढला. मग काही लोकांनी कम्युनिस्ट पक्ष स्थापन केला, काही लोकांनी RSSला जन्म दिला आणि या देशामध्ये मतभेद निर्माण करण्याचं काम त्या काळात त्यांनी केलं. आणि आज ते यशस्वी झालेले आहेत. 3.5% लोक जे आहे आज सत्ता हातात घेऊन बसलेले आहेत. सत्ता हातात घेतल्यानंतर त्यांनी पहिलं काम जर काय केलं असेल तर संविधानाला धक्केवर धक्के द्यायला सुरुवात केली. या गावामधला नगरसेवक सदस्य जो असतो तो ग्रामपंचायतीमध्ये निवडून येतो, पण आता या लोकांनी असं केलेलं आहे की डायरेक्ट सरपंच निवडलाय. म्हणजे जो लोकप्रतिनिधीला दिलेला अधिकार होता की लोकप्रतिनिधी निवडून यायचे, तो आपला नेता निवडायचे, तो सरपंच व्हायचा. आणि विधानसभेमध्ये देखील तसंच आहे, जे बहुमताने निवडून येतात ते आपला नेता निवडतात, त्याला मुख्यमंत्री बनवतात. पण ही प्रक्रिया आता थांबण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. सरपंच डायरेक्ट यायला लागलाय, म्हणजे बाकीच्या तुमच्या बहुमताची किंमत कमी केली. राष्ट्रपती ज्या पद्धतीने यायला पाहिजे तुमच्या हातात पाचवी बहुमत आल्यामुळे तुम्ही त्या बहुमताचा दुरुपयोग केलेला आहे. पण ते बहुमत देखील तुमच्या हातामध्ये या संविधानामुळे आलेलं आहे. संविधान नसतं तर कदाचित तुम्ही निवडून गेला नसता. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही बसलात, निवडून आलात आणि तुमच्या लक्षामध्ये आलं की आता आपली 3.5% बाईची हालत बरी नाहीये. का, तर देशामध्ये बेकारी वाढलेली आहे. का, तर या ठिकाणी महागाई वाढलेली आहे. का, तर या देशाचा पंतप्रधान जो आहे तो विशिष्ट लोकांना फक्त श्रीमंत करायला लागलेला आहे. अदानी अंबानी हे सगळे श्रीमंत केले त्यांनी, म्हणजे भांडवलशाहीच्या जवळपास गेलेला हा पंतप्रधान आहे. आणि या पंतप्रधानामुळेच आज संविधान धोक्यामध्ये आलेलं आहे. ते कसं, ते तुम्हाला परत एकदा समजावून सांगतो की ज्या वेळेला देशाचे राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू या सत्तेवर आल्या त्यांचं शुद्धीकरण केलं. त्याच्या आधीच्या राष्ट्रपतीचं शुद्धीकरण केलं होतं. तो मंदिरामध्ये गेला, त्यावेळेला त्या मंदिरामध्ये गेल्यानंतर त्याला त्या पुजाऱ्यांनी मंदिरामध्ये प्रवेश करू दिला नाही. ज्याचा त्याचा धर्म ज्याला त्याला पाळण्याचा अधिकार जर संविधानाने दिलेला आहे तर त्याला बचाव करायला ते पुजारी कोण, पुजाऱ्याचं काय संबंध. पुजाऱ्याने त्याला अडवलं आणि अडवल्यानंतर सांगितलं तुम्हाला इथं येता येणार का, तुम्ही शूद्र आहात, अस्पृश्य आहात, तुम्हाला येता येणार. म्हणजे देशाचा राष्ट्रपती त्याला देखील शूद्र ठरवायचं काम या पुजाऱ्यांनी केलेलं आहे. आणि ते पुजारी कोणाचे आहेत, त्या RSS वाल्यांचे आहेत, भाजपवाल्याचे आहेत. त्यांनी त्याला बचाव केला. त्यामुळं मी त्यांना पत्र लिहायला सांगितलं तर तुम्ही त्यांच्यावर अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल करा. पण त्यांनी ते केलं नाही. यासाठी केलं नाही की ज्यांना त्यांनी बसवलं त्यांच्या हातात ते सगळं होतं आणि म्हणून त्यांनी तो गुन्हा दाखल केला नाही. द्रौपदी मुर्मू या ज्याला सत्तेवर आल्या त्यांची शुद्धीकरण केलं, त्यांनाही त्या ठिकाणी बसवलं. परंतु त्या आदिवासी असल्यामुळे, त्या विधवा असल्यामुळे या देशाचं संसद भवन जे नवीन निर्माण झालं त्या संसद भवनच्या निर्माणाचा ते त्यांच्या अखत्यारीमध्ये येतं. राज्यसभा त्यांच्या अखत्यारीत येते, लोकसभा त्यांच्या अखत्यारीत येते, न्यायपालिका त्यांच्या अखत्यारीमध्ये येते. आणि ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या हातात असताना सुद्धा त्यांना उद्घाटन करण्यासाठी त्यांना बाजूला ठेवलं आणि पंतप्रधान मोदी यांनी त्याचं उद्घाटन केलं. मोदी हे काम त्यांनी केलं हे RSSच्या सांगण्यावरून केलेलं आहे. मोदी हा RSS वालाच आहे आणि याने देशाचं वाटोळं करण्याचं काम सुरू केलेलं आहे. म्हणून शुद्ध नागरिकांनी सावध व्हा आणि संविधान वाचवण्यासाठी सर्वात आधी ती मशीन आहे, EVM मशीन, तिला आधी फेकून द्या, बाजूला करा.
तुम्ही आव्हान करा आणि सांगा, पत्र पाठवा किंवा तुम्ही मोर्चे घालून सांगा आमच्या मताचा अधिकार आम्हाला द्यायचा आहे. तर पैशावर आम्ही मत देणार नाही. तर पूर्वी जसं शिक्कामोर्तब आम्ही मतदान करायचो त्याच पद्धतीने आम्हाला मतदान करण्याचा आमचा अधिकार बजवायचा आहे. अशा पद्धतीने आम्हाला सुरुवात करू द्या, अशी मागणी करा आणि त्या कामाला तुम्ही लागा, अशी मी सर्वांना विनंती करतो. वैभववाडी वस्तीतील नागरिकांना की आपण मशीन नाकारा आणि स्वतंत्र मतदान पद्धती जी होती सिक्रेट बॅलेट पेपर प्रमाणे मतदान करा, एवढी तुम्हाला विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टी दे रिफ्रेश हमी. देशाचं संविधान बदलण्याचे घाट सध्या सुरू आहेत. तसं झालं तर देशाचे तुकडे होतील असं परखड मत रिपब्लिकन सेवेचे अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांनी वैभववाडीत व्यक्त केलंय. काय म्हणाले आंबेडकर पाहूयात. हा माझा आपल्या सर्वांना प्रश्न आहे. अरे डोक्यानं विचार करा. बाबासाहेबांच्या संविधानामुळे आज बोलताय, आज उघड्यानं श्वास घेताय, खऱ्या अर्थानं आपल्याला आपलं म्हणणं मांडताय, आपला धर्म पाळताय. परंतु उद्या या देशामध्ये जर ही संस्कृती आली, धर्माच्या नावावरती राष्ट्र झालं, तर या देशामध्ये इथे असणारे जे साधू संत म्हणतील ती पूर्व दिशा, ते म्हणाले की या इथे या देशाची राष्ट्रपती महिला होऊ शकत नाही, आदिवासी होऊ शकत नाही आणि विधवा तर नाही, तर ती कधीच होणार नाही. तर आज सुद्धा आपण पाहिलं की या देशामध्ये नवं पार्लमेंट तयार करण्यात आलं, ज्याचं नाव विस्टा होतं. अत्यंत गाजावाजा करून दिल्लीमध्ये प्रचंड मोठं जवळजवळ 10,000 कोटी रुपये खर्च करून बनवण्यात आलेलं ते नवीन पार्लमेंट, खरं म्हणजे त्याचं उद्घाटन राष्ट्रपतीने करायला पाहिजे. कारण राष्ट्रपती या तिन्ही दलाचा प्रमुख असतो. राष्ट्रपती हा राज्यसभेचा प्रमुख असतो आणि त्यामुळं एक उच्च असणाऱ्या व्यासपीठाचा तो प्रमुख असल्यामुळं जेव्हा ते पार्लमेंट जेव्हा चालू होतं तेव्हा राष्ट्रपतीचं अभिभाषण होतं, आपल्याला माहिती आहे. परंतु त्याच नव्या राष्ट्रपती भवनाच्या पार्लमेंटचं उद्घाटन करायला या देशामध्ये राष्ट्रपतींना बोलवण्यात आलं नाही. याचं कारण ती आदिवासी आहे, ती महिला आहे, ती विधवा आहे आणि मनुस्मृतीप्रमाणे ती या मनुच्या कायद्याप्रमाणे ती शूद्र आहे आणि त्यामुळे तिला बोलवण्यात आलं नाही. हे लक्षात घ्या. या पद्धतीची मानसिकता या देशामध्ये जर होणार असेल तर उद्या तुमच्यावरती काय आहे, काय परिस्थिती येणार आहे. आज इथे मी पाहतो महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा वाद चाललाय. मराठा म्हणतो आरक्षण, अरे पण संविधान राहिलं तर मराठा काय ओबीसी ना तरी आरक्षण राहील की नाही. उद्या संविधान गेलं तर हे आरक्षणाचे जे काही चाललेलं आहे ते सर्व संपणार आहे. इथे हजारो वर्षापासून चालू झालेल्या आरक्षणाबद्दल कोणी बोलत नाही. त्याच्यावरती राम मंदिर बांधतात, तिथे फक्त ब्राह्मणांना पुजारी बनवणार, त्याच्यावरती कोणी भाष्य करत नाही. ते आरक्षण चालू राहतं. परंतु या देशामध्ये आज जी परिस्थिती निर्माण केली जाते अत्यंत पद्धतशीरपणे या देशातल्या बहुजनांचा बुद्धिभेद केला जातोय. त्यांना धर्माच्या नावाखाली फसवलं जातंय असा माझा आरोप आहे. आज या देशामध्ये तेली माळी कोळी स्वतःला ओबीसी समजतो, पण त्याने स्वतःला पारखून पाहिलं पाहिजे मी कोण आहे. माझं पूर्ण मत आहे की हिंदू धर्मामध्ये 4 वर्ण आहेत. एक ब्राह्मण स्वतःला देवाच्या लेवलचा समजणारा आहे, दुसरा क्षत्रिय स्वतःला युद्ध करणारा, आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्याला मराठा समजला, तिसरा असतो तो वैश्य जो व्यापार करतो आणि चौथा शूद्र तो म्हणजे 12 बलुतेदार ज्याला तेली माळी कोळी सळी असं म्हणतात, ते सर्व शूद्रामध्ये येतात. आज दुर्दैवानं हीच मंडळी हिंदू धर्माची कावड उचलतात आणि या देशामध्ये भांडणामध्ये पुढे होतात. अरे आपण कोण आहात, आपली पायरी कुठची आहे हे आपण जोपर्यंत कळणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं तुम्हाला या देशाचं राजकारण कळणार नाही. तुम्हाला वापरलं जातंय, आजपर्यंत तुम्हाला वापरलं जातं, सतत वापरला गेलेला आहे.
आजपर्यंत या देशामधल्या बहुजनांना फक्त गुलामगिरी करायला लावलेली आहे. वरच्या तिन्ही वर्णांची गुलामगिरी करणं हे त्या चतुर्थ म्हणजे या शूद्र श्रेणीमधल्या लोकांना काम दिले. त्यासाठी तू कार्पेंटर बन, तू लोहार बन, तू माळी बन, फक्त वरच्याची सेवा कर. ही काय पद्धत आहे? हे सर्व संपायला पाहिजे असेल तर खऱ्या अर्थाने बाबासाहेबांचा विचार या देशामध्ये टिकला पाहिजे. संविधान टिकलं पाहिजे. संविधानामुळे आज या देशामध्ये आपल्याला आज स्वातंत्र्य आहे. आज व्यक्ती स्वातंत्र्यामुळे मी बोलू शकतोय हे आपण लक्षात घ्या. त्या विरुद्ध त्याच्या वर्ष आज जातीमध्ये भांडण लावले जाते. मराठा वर्सेस कुणबी, मराठा वर्सेस ओबीसी, दलित वर्सेस मराठा, वेगवेगळ्या प्रकारचे वाद निर्माण करून आपली सत्ता निर्माण करायचा प्रयत्न इथे केला जातोय. आणि म्हणून खऱ्या अर्थानं या देशाला महासत्ता बनवायची असेल तर संविधानाला पर्याय नाही. किंवा आज जे हे म्हणतात की आम्हाला धार्मिक राष्ट्र बनवायचं आहे, मला त्यांना सांगावं असं वाटतं की या इथे आमचा देश स्वतंत्र झाला त्याच दिवशी एक अजून दुसरं राष्ट्र निर्माण झालं ज्याचं नाव पाकिस्तान आहे. जो धर्मानं मुस्लिम आहे, त्यांचं संविधान मुस्लिम धर्मावर आधारित आहे आणि त्यांची भाषा एक आहे, त्यांची संस्कृती एक आहे. तरी त्यांची दोन शकलं होतात, एक पाकिस्तान आणि बांगलादेश. आणि आमच्या देशामध्ये अनेक धर्म, अनेक भाषा, अनेक संस्कृती, अनेक रूढी, अनेक परंपरा असं असताना सुद्धा हा देश एक अखंड आहे, एकसंघ आहे. याचं कारण बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे हे आपण लक्षात घ्या. आणि त्यामुळं या संविधानाला हात लावणारे हे या देशाचे पाप करणारे आहेत. उद्या हे संविधान बदललं तर या देशाचे तुकडे व्हायला वेळ लागणार नाही. तर आम्ही देशभर फिरतो, आम्ही साऊथला त्या तामिळनाडू जातो, आंध्र प्रदेशमध्ये जातो, इथं उत्तरेत आम्ही यूपी बिहारमध्ये जातो. एवढा कल्चर फरक आहे. खाण्यापासून, बोलण्यापासून, ते देवांपासून ते सणापासून सर्व फरक आहे. तरी हा देश एक संघ आहे कारण बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे. उद्या हे संविधान बदललं तर फारसा वेळ लागणार नाही या देशाच्या तुकडे व्हायला. कारण आतापर्यंत आपण पाहिलं की ह्या ब्रिटिश आणण्याच्या आधी या देशामध्ये 227 संस्थानं होती, वेगवेगळे राजे होते, ते वेगळ्या पद्धतीने राज्य करायचे. ब्रिटिशांनी आले त्या ह्या संपूर्ण देशाला एकसंघ करण्याचा प्रयत्न केला आणि संविधानाने त्याला खऱ्या अर्थानं एक वेगळं आपल्या देशाला रूप दिलेलं आहे. आणि त्यामुळं हे संविधान वाचलं पाहिजे. त्या संविधानाला खऱ्या अर्थानं आपण सर्वांनी एक संघ, एक मुखानं, एक दिलानं पाठिंबा दिला पाहिजे. आज जे स्वतःच्या फायद्यासाठी संविधान बदलू पाहतात त्यांना आज खऱ्या अर्थानं रस्त्यावरती उतरून आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. सिंधुदुर्गचे सुपुत्र आणि मुंबईचे माजी महापौर दत्ता दळवे यांच्यावर जी कारवाई सरकारने केली आहे ती अत्यंत चुकीच्या पद्धतीने कारवाई केली आहे, त्याचा मी निषेध करतो. खरं तर दत्ता दळवे यांनी वस्तुस्थिती समाजामध्ये सध्या शिवसेनेच्या भूमिकेबद्दल वस्तुस्थिती मांडली आहे. लोकांच्या मनामध्ये ज्यांनी गद्दारी केली त्यांच्याबद्दल जो रोष आहे तो दत्ता दळवेंनी व्यक्त केला आहे. आणि त्यांच्यावर जर कारवाई होत असेल तर आज शिवसेनेच्या पक्षावर उद्धवजी ठाकरे असू देत, आदित्य ठाकरे असू देत किंवा शिवसेनेचे अनेक नेते असू देत, यांना सभेमध्ये कशा पद्धतीने बोललं जातं, त्यांच्यावर कशा पद्धतीने शाब्दिक वार केले जातात, त्यांना कशा पद्धतीने धमक्या दिल्या जातात, याचा कुठलाही विचार किंवा याचा कुठलाही यांच्यावर कारवाई न करता आज दत्ता दळवेजी खरं बोलले त्यांच्यावर कारवाई करतात. निश्चितपणे जनतेला सगळं हे कळतं. जनता तुम्हाला कदापि माफ करणार नाही. निवडणुका लागून दे, मुंबईतील कोकणी माणूस पेटून उठेल आणि तो उद्धवजींच्या बरोबरच राहील आणि उद्धवजींच्या बरोबर राहून तो तुम्हाला गाडल्याशिवाय राहणार नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका, विना इंजेक्शन, मोतीबिंदू शस्त्रक्रिया,
डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. कृषी पर्यटन आणि कृषी क्षेत्रामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यात मोठा वाव आहे. म्हणूनच शेती व्यवसायाला जोडधंदा म्हणून शेळी मेंढी पालन करायला हवं, हाच संदेश देत आहेत नादगोट फार्मचे निलेश सावंत. यासाठी त्यांच्या माध्यमातून शेळी मेंढी पालनाचं प्रशिक्षण आयोजित करण्यात आलं होतं. याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. नादगोट फार्मच्या वतीनं आफ्रिकन बोर या जातीच्या शेळ्या आपल्या कोकणामध्ये प्रामुख्यानं चांगल्या प्रकारे वाढू शकतात आणि आपल्या कोकणातील हवामान त्यांना पोषक असल्याचं निलेश सावंत यांनी सांगितलंय. त्यामुळे आफ्रिकन बोर जातीच्या 2 शेळ्या जरी आपण पाहायला सुरुवात केली तरी आपला फायदा चांगला होऊ शकतो, असं नादगोटच्या वतीनं प्रशिक्षणात मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी नादगोट फार्मसीचे संस्थापक निलेश सावंत, त्यांचे सहकारी चौधरी तुकाराम रासम, ज्योती खारे, पशुसंवर्धन अधिकारी यांनी मार्गदर्शन केलं. मी आदर्श फळांबे, मी गारगोडीवरून आलेलो आहे आणि नादगोट फार्म इथं मी ट्रेनिंगसाठी आलेलो. निलेश साहेबांनी आम्हाला फोन केला की ट्रेनिंगसाठी या म्हणून तुम्ही, आणि इथं आल्यापासून आम्हाला भरपूर अनुभव आला की माझ्याकडे फार्मवर माझ्या आहेत शेळ्या आहेत, इथूनच नेल्या, आफ्रिकन बोरमधून नेलेल्या आहेत, तिथल्या शेळ्या नेलेल्या आहेत मी. तरी माझ्याकडं 15 शेळ्या येतात. तरी पण मी ट्रेनिंगसाठी आलेलो आहे मी, कारण का मला एक्स्ट्रा अनुभव पाहिजे होता म्हणून आलेलो आहे. आणि इथं आल्यापासून मला शेळीची डिवॉर्मिंग कधी करायची किंवा उदाहरणार्थ जनताचं औषध कधी करायचं, दुसरी गोष्ट लसीकरण कधी करायचं, लसीकरण कोणत्या महिन्यात आणि कोणत्या शेळीला करायचं, गाभण शेळीला का करायचं आणि कुठल्या शेळीला न करावं हे शिकलो. आणि लसीकरण स्वतः मी करू शकतो ह्या ट्रेनिंगमुळं, असा मला अनुभव आलेला आहे चांगला. दुसरी गोष्ट, करडांचं वरचे वजन करायचं हे का करायचं हेही शिकलो मी या ट्रेनिंगमध्ये. माझं नाव संचिता सचिन गाडीवकर आहे. मी अर्को बुद्रुकमधून आले इथून जवळून. मी 2 वर्षापासून गावरान शेळ्या पालन चालू केलं आहे. गावरान शेळ्या पालन चालू केल्यापासून म्हणजे त्यासाठी काय शेळ्यांसाठी काय मार्गदर्शन पाहिजे ते मला माहीत नव्हतं. पण त्यासाठी मी यूट्यूब चॅनलवर सर्च मारला, फेसबुकवर सर्च मारला. त्या फेसबुकवर या नादगोट फार्मचा मला रिपोर्ट भेटला. त्या रिपोर्टमध्ये त्या रिपोर्टवरून म्हणजे जे त्यांच्या मार्गदर्शनाखाली जे औषधं आहेत ते शेळ्या पालनासाठी आपण काय काय करू शकतो पुढे आधुनिक पद्धतीमध्ये, ते त्यांच्यामार्फत मी घेतलं. मग आता त्यांचे जे ट्रेनिंग सुरू झाले ते ट्रेनिंगचं जे त्यांनी वेबसाईटवर टाकलं, ट्रेनिंग बघितल्यावर आपलं प्रशिक्षण घेतल्यावर आपण हे काय करू शकतो, त्यासाठी आपल्याला मार्केटिंगसाठी वगैरे त्याचा आपण अनुभव यायला पाहिजे. आता ह्या 2 दिवसाच्या प्रशिक्षण घेतल्यावर आता असं मला समजलं की 2 वर्ष मी जे गावरान शेळ्यासाठी एवढी मेहनत घेतली, तर ह्या शेळ्यासाठी मी केलं असतं तर ते मला वाचलं असतं माझं ते प्रयत्न तो. मग ते त्या आता हे प्रशिक्षण घेतल्यावर मला समजलं, त्यासाठी त्यांचे खूप खूप धन्यवाद. आता नादबोर गोट फार्म हा कोकणातला आफ्रिकन बोरवरती काम करणारा एकमेव फार्म आहे. आणि ज्या स्केलला म्हणजे आज आपल्याकडे 200हून जास्त प्राणी आहेत, ज्या स्केलला काम होतं आहे तसं कोकणामध्ये किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये एवढा मोठा आफ्रिकन बोरचा एकही फार्म नाही. हा फार्म गेली 5 वर्ष सुरू आहे आणि आता आपण इथे आपल्या फार्मवरती 25 वर्षाहून जास्त शेळीपालनाचा अनुभव किंवा शेळीपालनामध्ये काम करणारे व्हेटरनरी डॉक्टर आपल्या फार्मवरती 24 तास उपलब्ध आहे. आपण इथे छोटीशी लॅबसुद्धा डेव्हलप केलेली आहे. ते लॅबमध्ये आपण काय काय करतो आणि काय काय गोष्टी तपासतो हे सुद्धा आम्ही आजच्या प्रशिक्षणामध्ये सहभागी झालेल्या प्रशिक्षणार्थींना ते आपण दाखवलेले आहे. या सगळ्या आधुनिक गोष्टी ज्या तुम्ही वैयक्तिक ह्याच्यावरती ज्या गोष्टी तुम्हाला अवेलेबल होऊ शकत नाही ते नादबोर गोट फार्मच्या माध्यमातून आज ह्या सगळ्या गोष्टी इथे उपलब्ध आहेत. याचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी फायदा करून घ्यावा. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आफ्रिकन बोर शेळीपालनामध्ये उतरावं. त्यांना लागणारं संपूर्ण सुरुवातीपासून ते शेवटपर्यंतचं मार्गदर्शन. सुरुवात म्हणजे कुठे होते तर प्राणी खरेदी किंवा प्राण्याची जोपासना, प्राण्याचं संगोपन आणि या व्यवसायाची शेवट म्हणजे काय तर आपल्याकडे उत्पन्न झालेली जी पिल्लं आहेत किंवा प्राणी आहेत त्यांची मार्केटमध्ये विक्री. तुम्हाला अथपासून इथेपर्यंत संपूर्ण नादबोर गोट फार्ममध्ये इन्फ्रास्ट्रक्चर किंवा त्याच्या मागचा बॅकअप सपोर्ट हा नादबोर गोट फार्म आहे. तुमचा प्राणी कुठे विक्री करायचा याचं तुम्ही टेन्शन घेऊ नका. नादबोर गोट फार्म खात्रीशीर हमीभावाने तुमच्याकडे तयार होणारी पैदास किंवा पिल्लं जी आहेत
ती आपण परत विकत घेतोय. आणि या प्रशिक्षणाला सुद्धा काही यातील लोक आली होती की जे या योजनेच्या अंतर्गत या बायबॅक किंवा हमीभावाने परत खरेदी योजनेचा फायदा घेत आहेत. वर्षाला 1.5 लाख रुपये 2 आणि 3 शेळ्यांच्या माध्यमातून शेतकरी आमच्या मार्फत कमवत आहेत. आणि हे जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावं, जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी, जास्तीत जास्त स्थानिकांनी याचा फायदा करून घ्यावा ही माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे. ज्यांना या बायबॅक स्कीमची अधिक माहिती हवी असेल ते माझं नाव विष्णू चौधरी, मोबाईल नंबर आहे 9594085940. पुन्हा एकदा सांगतो 9594085940 किंवा निलेश सावंत, फार्मचा पत्ता भिरवंडे गाव, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. इथे प्रत्यक्ष संपर्क करू शकता आणि तुम्ही आमच्याशी जोडले जाऊ शकता, आमच्याबरोबर व्यवसाय करू शकता. हे नाथ गोट फार्मशी गेली 2 वर्ष जोडलेलं आहे. आज प्रशिक्षण देखील घेतलंय. काय आउटपुट निघाले आपल्याला? साहेब 2 वर्षापूर्वी आम्ही जेव्हा निलेश सावंतांच्या संपर्कामध्ये आलो, मुळात त्यांची आमची पहिल्यापासूनचीच ओळख होती आणि त्याने हा नाथ गोट फार्म ज्यावेळी चालू केला त्यावेळी मला ते म्हणाले, दादा तुम्ही पण याच्यामध्ये उतरायला पाहिजे. कारण जसं मी आज त्या धंद्यामध्ये उतरलो आहे, ते इंजिनियर झालेले होते आणि मला वाटतं ऑस्ट्रेलियामध्ये काहीतरी ते इंजिनियर होते आणि ती नोकरी सोडून म्हणजे बलेगट्ट पगाराची नोकरी सोडून ते त्यांच्या मूळ गावी आले आणि त्यांनी हा व्यवसाय चालू केला. त्याच्यानंतर मला ते म्हणाले की तुम्ही या धंद्यामध्ये उतरलं पाहिजे, एक शेळी तुम्ही घ्या. तर ज्यावेळी त्याने मला असं सांगितलं त्याच्यानंतर मला विचार पडला की त्या शेळीची किंमत 1.25 लाख रुपये आहे. अशी शेळी आपण घ्यायची आणि त्या धंद्यामध्ये जर समजा उद्या यश नाही आलं तर काय. मग त्याने मला एक शब्द दिला निलेश सावंतांनी, की ते म्हणाले की तुम्हाला जर ती शेळी परवडली नसेल तर पुन्हा मी ती शेळी वापस घेईन, तुमचे 1.25 लाख रुपये परत देईन. अशा पद्धतीने मला शब्द दिला आणि ती शेळी घेतल्यानंतर त्या शेळीने, गाभण शेळी होती आणि त्या शेळीने 3 पिल्लं दिली एका वेळेस 3 पिल्लं दिल्यानंतर त्या 3 पिल्लांच्या बदल्यामध्ये मी पुन्हा 2 शेळ्या त्यांच्याकडून खरेदी केल्या. अशा 3 शेळ्या माझ्या गोट्यामध्ये आल्या आणि त्या 3 शेळ्यांपासून मला त्यामधल्या ही जी पहिली शेळी जी होती त्या शेळीने पुन्हा 2 वेळा 2 पिलं दिली आणि त्याचा जो मला जे काय हे साधारणतः 2 वर्षात किती फायदा झाला काय सांग? 2 वर्षात साधारण मला 1.5 लाखाचा फायदा झालेला आहे त्या या शेळींपासून. आपल्या सिंधुदुर्गामध्ये ना जो पाल्याचा किंवा चाऱ्याचा जो नियोजन आहे ते तेवढं शक्य नाही आहे. आपल्याकडे मेथी घास, दशरथ घास होत नाही. तसंच आपल्याकडे जो मका वगैरे आहे तो अवेलेबल नाही आहे, तूर भुसा अवेलेबल नाही. तर ह्यामुळे सगळा जो चारा आहे तो मॅक्झिमम आपल्याला विकत घ्यावा लागतो, सुका चारा, कॉन्सन्ट्रेटेड फीड. आपल्याकडे ओला चारा जो आहे त्याचं पण लिमिटेशन्स आहे. त्यामुळे तुम्हाला जर एक शेळी पाळायची आहे ना तर तिची किंमत पण त्या ह्याच्यामध्ये पाहिजे. त्यामुळे बोर शेळी जी आहे तिची किंमत 1 लाखापासून 15 लाखापर्यंत आहे. तर ती शेळी तुम्हाला आर्थिकदृष्ट्या परवडते. तर तुम्ही दुसऱ्या उस्मानाबादी, गावठी किंवा कोटा, सोजत वगैरे पाहायला गेला तर तुम्हाला ती किंमत मिळत नाही. दुसरी गोष्ट त्याला शाश्वत मार्केट, आपल्याकडे मार्केट नाही आहे. कारण आपल्याकडे शेळी पाळणे कमीच केलं जातं, किंबहुना शेळी कमीच बोकड हा कमीच खाल्ला जातो, आपल्याकडे कोंबड्या खाल्ल्या जातात. त्यामुळे आपल्याकडे जे विक्री आहे ते लिमिटेड आहे. त्यामुळे आम्हाला हे माहिती पडलं की ही शेळी कुठल्याही वातावरणात, कुठल्याही म्हणजे परिस्थितीत टिकते आणि हिची पिल्लं देण्याची क्षमता जास्त आहे. आणि एकूणच हिचं आर्थिकदृष्ट्या बघायला गेलं तर उत्तमरित्या याचं फायदा मिळतो. त्यामुळे ही शेळी परवडते आम्हाला. नाथ गोट फार्मचं असं उद्दिष्ट होतं की आमच्या सिंधुदुर्गात असं शेळी पालन प्रशिक्षण असं होतच नाही आणि व्यावसायिकरित्या याला कधीच झालेलं नाही आहे. आम्ही पाहिल्या मागच्या 5 वर्षापासून. तर आमचं असा उद्देश होता की आमच्याकडे फॅकल्टी ज्या आहेत त्या 25-30 वर्षाच्या अनुभवाच्या आहेत. आम्ही स्वतः 5 वर्ष अनुभव घेतलेला आहे. त्यामुळे आम्हाला शेळी पालनामध्ये इत्यंभूत माहिती होती आणि आमच्याकडे लोक फोन करून विचारत असतात. तर आता आम्ही असं ठरवलं की लोकांनी इथे यावं, 2 दिवस त्यांना जमवावं आणि त्यांना थिअरिटिकल आणि प्रॅक्टिकल सगळं नॉलेज द्यावं की इत्यंभूत शेळी पालन कसं चालू करायचं, शेळी पालनामध्ये शेळीची निवड कशी करायची, मेलची निवड कशी करायची, पिल्लांचं संगोपन कसं करायचं, त्यांचं चाऱ्याचं व्यवस्थापन, वॅक्सिनेशनचं व्यवस्थापन कसं करायचं, हे सगळं आम्हाला त्यांना इत्यंभूत सांगायचं होतं आणि त्याचप्रमाणे त्यांना प्रॅक्टिकल ट्रेनिंग द्यायचं होतं
इथे आल्यानंतर आम्ही त्यांना शेळीचे खूर कसे कापतात, शेळीचं मेलचं डिवॉर्मिंग कसं करतात शेळ्यांचं पिल्लांचं, तसंच त्यांना आपण शिंग कशी कापणार, त्यांचे आपण केस कसे कापणार, त्यांना कॅस्ट्रेशन कसं करणार, ह्या सर्व गोष्टींबाबत त्यांनी आम्हाला प्रॅक्टिकल आम्ही ट्रेनिंग दिलं. आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आमच्याकडे जे आता 22 प्रशिक्षणार्थी आलेले पहिल्यांदाच ते कोल्हापूर, सांगली, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातून आलेले. त्यामुळे आमचं म्हणजे असं वाटतं की प्राथमिकता आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळाला आहे. आमची अशी इच्छा आहे की जास्तीत जास्त लोकांनी इथे यावं आणि या प्रशिक्षणाचा फायदा घ्यावा आणि शेळी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.